माझं स्क्रीन विजिबल आहे का? ओके. आहे. ओके. थँक्यू. ओके. सो ओके, मुव्हिंग ऑन. आता आपण ह्याची थोडीफार हिस्ट्री पाहिली आणि ह्यातून हे समजून घेतलं की देर आर डिफरंट सिस्टम्स. अगेन इटालियन, फ्रेंच, रशियन जे ह्याच्यात नाहीये, जर्मन. नेक्स्ट आता दुसरा भाग बघूयात की नेमकं म्हणजे कधीपासून कधी काय आलं, कधी कुठल्या डेकनी जन्म घेतलं. आय मीन जनरली दिस इज ऑफ इंटरेस्ट फॉर त्या लोकांसाठी ज्यांना हु आर डेक कलेक्टर्स, हू लाईक टू हॅव एव्हरी काइंड ऑफ डेक. वील जस्ट कम टू दॅट. आणि हा, आय थिंक मी माझ्या जाहिरात म्हणलं होतं की एनीबडी ज्यांचा होल्ड असेल प्लेइंग कार्ड्सवर, किंवा इफ यू स्टार्ट कार्ड रीडिंग ॲज अ डिव्हिनेशन फ्रॉम प्लेइंग कार्ड्स, तुम्हाला खूप इझी पडेल टू रीड क्लासिकल टॅरो अँड टू रीड मॉडर्न टॅरो. बिकॉज ह्याचा जो फाउंडेशन आहे ना, दॅट इज कॅरीड फॉरवर्ड असं इनविजिबली इन एव्हरी काइंड ऑफ डेक और इन एव्हरी काइंड ऑफ सिस्टम जे आपण आजपर्यंत बघतोय. तर हे तर सगळ्यांना माहीतच असेल. जगात सगळ्यात प्रसिद्ध डेक आहे. दिस इज रेडर वाईट स्मिथ. सो ही जी बाई होती पमेला स्मिथ, शी वॉज दिस थिंग. ती एक आर्टिस्ट होती, पेंटर होती. अँड हे रेडर आणि व्हाईट ह्यांनी तिला अप्रोच केलं की वी वॉन्ट टू इंट्रोड्यूस अ डेक, अ मॉडर्नाइज्ड डेक. आणि हे आय एम टेलिंग यू, दिस इज इन 20th सेंचुरी. आय बिलीव्ह हा डेक रिलीज झाला अराउंड 1950s मध्ये. आफ्टर विच 1950s or maybe earlier, after which it became very, very, very popular. आपल्याला तर माहीतच आहे, आजकाल लोकांनी ह्या डेकवरती कितीतरी पुस्तक लिहिलेत. बट what I'm trying to tell you is, आता I don't know ह्या आजच्या लेक्चरमध्ये maybe some tarot readers might also be there, experienced tarot readers might also be there. So you have to understand something की इथे तिने आता हे एस दिसतंय आपल्याला सगळे एसेस आहेत. म्हणजे काय, इक्का आहे, एस ऑफ वॉन्ड्स, एस ऑफ पेंटिकल्स, एस ऑफ कप्स, एस ऑफ स्वॉर्ड्स. तिने प्रत्येक कार्डला इन द मायनर आर्काना शी इज गिवन एन इमेज टू इट. एक व्हिज्युअल दिलंय तिने, विच कम्स फ्रॉम वेअर, as far as I have read, which comes तिच्या imagination मधनं. What she has imagined ace of wands to be, ace of pentacles to be, ace of cups to be, ace of swords to be. आता we'll come here. Now this is a normal आपलं साधं पत्त्यांचं डेक, सगळे इतके आहेत अगेन. आणि नाव कमिंग टू दिस, जेव्हा मी क्लासिकल डेक म्हणते, क्लासिकल टॅरो डेक म्हणते, आय एम रेफरिंग टू दिस. ह्याचं नाव काय, टॅरो ड मार्साय. मार्साय का नाव आहे, बिकॉज दिस ओरिजिनेटेड इन अ रिजन कॉल्ड मार्साय इन फ्रान्स. तर आता पाहूयात ह्याच्यावर काय आहे, म्हणजे काय चित्र एक्झॅक्टली. ऍज सच तर जास्त काय नाहीच आहे, जस्ट आपल्याला काही कप्स दिसत आहेत, हे काहीतरी दंडे दिसत आहेत, आणि हे तर कॉइन्स दिसत आहेत. अँड लेट्स सी व्हॉट दिस इज. सो इथे काय दिसतंय, देर आर 9 कप्स ऑन दिस कार्ड. सो आय जस्ट गो टू दिस टेबल हिअर, ट्राय टू फॉलो मी. आणि डाऊट्स असेल तर प्लीज मध्ये विचारा आणि स्वतःला अनम्यूट करा, बिकॉज आय विल नॉट बी एबल टू अनम्यूट फ्रॉम हिअर. सो आता इथे 9 कप्स आहेत. कप्स अर्थात काय, इन आवर प्लेइंग कार्ड डेक हार्ट आहे. आपण ते बघूयात, वाय आपण वाय कप्स रिप्रेझेंट हार्ट्स. आता हे काय आहे, दिस इज ऍक्च्युली फ्रेंच वर्ड. ह्या दंडेला आपण बॅटन्स म्हणतो, विच इज सेम ॲज वॉन्ड्स इन इंग्लिश. हे काय झालं, दिस रिप्रेझेंट स्किलवर, दॅट इज आर क्लब्स. आणि दिस इज व्हॉट, दिस इज अगेन कॉइन्स. वेअर डू आय सी कॉइन्स? कॉइन्स आर हिअर. कॉइन्स अर्थात काय, इट मॉडर्न डेक मध्ये पेंटिकल्स झाले, आणि प्लेइंग कार्ड डेक मध्ये कॉइन्स. पैसा, पैसा क्या होता है, पैसे से क्या खरीद सकता है, डायमंड खरीद सकता है. सो व्हाट डज इट बिकम नॅचरली विथ सम रैंडम कॉमन सेंस, कॉइन्स या पेंटिकल्स रिप्रेझेंट डायमंड्स. नेक्स्ट दिस. आता दिस इज जस्ट अ लिटल बिट ऑड, आणि ह्याचं रिझन मला नाही शोधता आलंय. स्वर्ड्स कायम बेंट असतात क्लासिकल टॅरोमध्ये. सो दिस इज ऍक्च्युली 2 ऑफ स्वर्ड्स. आणि स्वर्ड्स कशाने दाखवतात, म्हणजे स्वर्ड्स काय असतं, नोकिली चीज होतीये. आणि नोकिली अशी गोष्ट काय आहे इन द प्लेइंग कार्ड डेक, दॅट इज अ स्पिक सूट, दॅट इज स्पेड्स. ओके, सो दॅट इज व्हॉट आय वॉन्टेड टू से, की 14th सेंचुरीमध्ये प्लेइंग कार्ड्स तर युरोपमध्ये फिरत होते. मग त्यांना बघून दिस इटालियन्स स्टार्टेड प्रोड्युसिंग द एक्सपॅन्ड. त्यांनी तो डेक मोठा केला अजून. त्यात 22 कार्ड आणखीन ऍड केले, ज्यांना आपण ट्रम्प्स किंवा मेजर कार्ड्स म्हणतो, विच इज ओव्हर हिअर. हे कार्ड, हे कार्ड, हे कार्ड, हे कार्ड. अँड बाकी सगळे ऑलमोस्ट ते तसेच ठेवले, जसं मी तुम्हाला आता त्या डेकमध्ये दाखवले इथे. सो इट्स लाईक दिस ओनली. ओनली डिफरन्स इज हा जरा, इट हॅज दिस विंटेज स्टाईल,
इट इज ओल्ड, ॲज आय सेड विस्कॉन्टी फॅमिलीनी बनवलेला डेक आहे हा. सो इट लुक्स व्हेरी फॅन्सी. लाईक हा एस ऑफ कप्स आहे, हा 2 ऑफ स्वर्ड्स आहे, हा 5 ऑफ वॉन्ड्स आहे. सो लाईक दॅट. सो दिस इज व्हॉट आय मीन बाय क्लासिकल या ओल्डर टॅरो. अँड हा, सो बेसिकली इथे काय लक्षात ठेवायचं आहे की आपल्या प्लेइंग कार्ड्स मध्ये पण 1 to 13 जे कार्ड्स आहेत, देर इज नो, त्याच्यावर काय व्हिज्युअल इमेज नाहीये, काहीच नाहीये. नुसतं बादामच्या कार्डवर बादाम आहेत, जितके नंबर्स आहेत. इस्पिकच्या कार्डवर तितके नंबरचे इस्पिक आहेत. राजा, राणी आणि जॅक जे आहे, जोकर आहे, त्यांचे तेवढे फेसेस आहेत. सो इट इज ॲज गुड ॲज, काय म्हणतात, जर तुम्ही हे क्लासिकल टॅरोमध्ये पण जाल, तिथे पण मायनर आर्कानामध्ये देर इज नो इमेजरी आणि ते कोर्ट कार्ड सोडले तर इट इज ॲज गुड ॲज आपले प्लेइंग कार्ड्स ओनली. आणि जेव्हा यू गेट अ होल्ड ऑन रीडिंग द प्लेइंग कार्ड्स, वेन यू गेट अ होल्ड ऑन अंडरस्टँडिंग की कार्टोमॅटिक मेथड काय आहे, सो यू कॅन ऑटोमॅटिकली जस्ट अप्लाय दॅट टू द नेक्स्ट टॅरो डेक, अ क्लासिकल टॅरो डेक. तुम्ही त्याला मॉडर्न टॅरो डेक्सला पण अप्लाय करू शकता. बिकॉज बिलीव्ह इट ऑर नॉट, मतलब आय स्टार्टेड माय जर्नी विथ टॅरो. आणि समटाइम्स, बऱ्याच वेळा, आय थिंक इन माय केस, दॅट इमेज जे आहे त्याच्यावर, इट लिमिट्स युअर इमॅजिनेशन टू ब्लेंड इट विथ से जे तुम्ही प्रश्न विचारलाय किंवा सिच्युएशन मांडलाय, जे काय आहे. आय मीन दॅट वॉज फॉर टॅरो रीडर्स, बट येस. सो ओके, नाव इट्स फन टाइम. तर एनीबडी कॅन अनम्यूट themselves. आणि आता आपण दुसऱ्या भागात शिरलोय. सो लेट्स अंडरस्टँड द अप्रोच. वी कॅन सी 4 ब्युटिफुल लेडीज ओव्हर हिअर. सगळ्या राण्या आहेत. आणि लेट्स इमॅजिन की हे सगळे एकमेकांना, हे सगळे एका पार्टीमध्ये आहेत. इट कॅन बी अ क्लब, इट कॅन बी अन ऑफिस पार्टी, इट कॅन बी अ क्लासरूम. तर जस्ट एनीवन, जे मनाला येईल. तुम्हाला काय वाटतंय की ह्या पार्टीमध्ये, ह्या what is going on between these ladies? काय चालू आहे? जस्ट जनरल सेन्स. आय मीन चुकलं तरी चालेल. गॉसिपिंग चालू आहे मॅडम. हा, गॉसिप. परफेक्ट. लाईक दिस इज सच अ गुड आन्सर. आय मीन हा, गॉसिपिंग चालू आहे. आणखीन दिस इज व्हेरी गुड. व्हेरी व्हेरी गुड. आणखीन एनीबडी वॉन्ट्स टू ट्राय? लाईक गॉसिपिंग तर आहेच. इट्स समथिंग. ऑब्झर्विंग, कारण त्यांची नजर ती एक कॉन्स्टंट आहे. सो दे माइट बी ऑब्झर्विंग की काय चाललंय आजूबाजू. अगेन दिस इज अनदर, लाईक जस्ट व्हेरी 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 परफेक्ट. सो फर्स्ट बोलतात इन कॉन्व्हर्सेशन, गॉसिपिंग, काहीतरी इंटरॅक्शन चालू आहे. नेक्स्ट इज ह्यांनी हू सेड, समवन सेड, नजर एकमेकांकडे आहे. एनी थर्ड थिंग समवन वॉन्ट्स टू ऍड अबाउट दिस पर्सन? ही बाई काय करतीये? कारण मी इथे 2 ॲरोज दिलेत. सो शी हॅज अ स्पेशल रेड कलर ॲरो. काय आहे, ती खूप जास्त सुंदर आहे का? ती खूप जास्त स्नॉबिश आहे का? की ती आपल्या जगात आहे? काय करते? एनीवन? सी कोण कोण आहे क्लासमध्ये? I can't see any. Differences in opinion with 2 different arrows to other sides. हा, that's perfect. म्हणजे मतं जुळत नाहीये. थोडी श्रूड वाटते. सगळं लक्ष देऊन बाकीच्यांच्याकडून काढून घेणं असं. हा, कुड बी. सो आता एक लक्षात घ्या, ऑल कोर्ट कार्ड्स, एस्पेशली प्लेइंग कार्ड्स मध्ये आणि क्लासिकल टॅरो मध्ये, हे कुठल्या तरी नजरेने बघत असतात. अँड लाईक आता ह्या 3 बायका त्यांच्यात काहीतरी गॉसिप करतात. समथिंग इज गोइंग ऑन. हिला काय पडली नाहीये किंवा दे डोंट वॉन्ट टू टॉक टू हर. नाउ दॅट डिपेंड्स आपण काय प्रश्न विचारू आणि कोणासाठी विचारू. बट यू गेट द जनरल आयडिया. लाईक हे किती सोपं आहे. वन्स, आय मीन, यू डोंट इवन हॅव टू काय, आतापर्यंत मी तुम्हाला सांगितलं पण नाहीये क्वीन ऑफ डायमंडचा स्वभाव कसा आहे, क्वीन ऑफ स्पेडचा स्वभाव कसा आहे, क्वीन ऑफ क्लब्सचा स्वभाव कसा आहे. आय हॅव लिटरली टोल्ड यू नथिंग. 0 इन्फॉर्मेशन वरनं, विथ 0 बॅकग्राऊंड व्हॉट्सो एव्हर, विथ वॉट एव्हर कॉमन सेन्स you've got, एवढं तरी तुम्हाला कळलंय. लाईक इट्स ह्यूज. सो मुव्हिंग ऑन टू द फर्दर अप्रोच. ओके, फर्दर आपल्याला काय काय गोष्टी लागू शकतात टू इंटरप्रेट दीज कार्ड्स? तर एकतर आपल्याला एक टेक्निकल नॉलेज लागतो इन एनी फील्ड. सो इथे काय लागणार आहेत आपल्याला टेक्निक्स, की सूट्स बद्दल माहिती असली पाहिजे. म्हणजे काय,
बदाम, एस्पेक, चौकट आणि किलवर. what are the characteristics of the suits. Next, elements. एलिमेंट्स म्हणजे आपले पंचमहाभूत जे तत्व आहेत, जे मणिपुष्पकच्या स्टुडंट्सनी हॅव डन इट इन ग्रेट डिटेल. माया मॅडमनी ते घेतलंय. Guys, एक मी तुम्हाला सांगते, आय डोंट नो तुम्ही सगळे किती इथे एन्थुझियास्टिक आहात अबाउट ऑल दिस डिव्हिनेशन्स. एलिमेंट्स चा फाउंडेशन नीट परफेक्ट केल्याशिवाय यू कॅन नॉट मास्टर एनी डिव्हिनेशन. मी हे तुम्हाला लिहून देते. You need the background of elements, you need the foundation of tattva in every single divination. तिथून तुम्हाला डेटा एक्स्ट्रॅपोलेट करायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तुमच्या नॉलेजचा पुढचा किल्ला बांधायचा आहे. लाईक इट इज व्हेरी व्हेरी एसेन्शियल. सो इथे पण विल सी अहेड की कुठला विच सूट रिप्रेझेंट्स विच एलिमेंट अँड वाय. मग न्यूमरोलॉजी, येस, आता याच्यावर जास्त चित्र नसतात, सो इट टेक्स द बेस ऑफ न्यूमरोलॉजी. आणि there's a concept called conceptual blending. सो त्यात काय असतं इज न्यूमरोलॉजी जो काय नॉलेज आहे अँड हे आपल्याला सूट्स बद्दल आणि एलिमेंट्स बद्दल जे काय माहित असेल ते दोन्ही कंबाईन करायचे, ब्लेंड करायचे त्याला, आणि त्यातून त्या कार्डचा एक अर्थ धरायचा आहे. नेक्स्ट इज इंटरॅक्शन. मिनिंग आता वी आर सीइंग हे किल्वरची राणी आहे, ती कशाला बघती, शी इज लुकिंग ॲट 9 of diamonds. सो हाऊ शी इंटरॅक्टिंग विथ दिस कार्ड. तिच्या मागे काय आहे जिथे तिचं लक्ष नाही आहे. वाय हर फेस इज लुकिंग देअर. दॅट इज एस ऑफ स्पेड्स, आपलं इस्पिकचा इतका. एनिवे, सो दॅट्स इंटरॅक्शन. नेक्स्ट इज आपले सॉफ्ट स्किल्स. यू हॅव टू रिस्पेक्ट एनी अँड एव्हरी काइंड ऑफ क्वेश्चन. भलेही तो क्वेश्चन कितीही पानसट असू द्या, किती म्हणजे इट कॅन बी व्हेरी स्टुपिड, बट वन यू हॅव टू एंटरटेन इट अँड यू हॅव टू एंटरटेन इट विथ रिस्पेक्ट. नेक्स्ट, ऍक्टिव्ह लिसनिंग आणि रेलेव्हन्स. पहिली गोष्ट, द मोर यू लिसन, द मोर इन्फॉर्मेशन तुम्हाला एखाद्या क्लायंटच्या प्रॉब्लेम ऐकून मिळतो. नथिंग कॅन रिप्लेस दॅट, नॉट इवन द इन्फॉर्मेशन इन युअर कार्ड्स. अँड इफ युअर क्लायंट इज नॉट टॉकिंग, ॲटलिस्ट कार्ड्स बघून तुम्हाला काउंटर क्वेश्चन करायला पाहिजे, सो दॅट यू ब्रिंग यू बोथ आर ऑन द सेम पेज. म्हणजे जे कार्ड्स जे म्हणतात आणि तो माणूस त्याच्या मनात ऍक्च्युअली काय आहे विचारायचं, दॅट कम्स ऑन वन लेवल. अँड सेकंड इज सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट, मेंटेनिंग रेलेव्हन्स. म्हणजे ह्यात लाईक आय वोंट शाय अवे फ्रॉम सेइंग दिस, टॅरो रीडर्स ना ह्याचा पूर्ण नेक्स्ट लेवलचा एकदम धमाल करतात ह्याच्यात. इफ तुम्ही नोकरीचा जर प्रश्न असेल आणि जरी त्याच्यात तुम्हाला कप्सच्या कार्ड दिसले किंवा हार्ट्सच्या कार्ड दिसले, सो यू कॅन्ट कीप टॉकिंग अबाउट दॅट पर्सन्स लव्ह लाईफ. त्याचा ऑब्व्हियसली काय रेलेव्हन्स आहे त्या नोकरीशी पण. यू शुड नेव्हर फॉरगेट की तो क्वेश्चन काय विचारला आणि कुठल्या संदर्भात विचारला, आणि यू हॅव टू आन्सर विथ रिस्पेक्ट टू दॅट. वी लिव्ह अनालिटिकल थिंकिंग हिअर. आणि नेक्स्ट कम्स एथिक्स. कॉन्फिडेन्शियलिटी ती मेंटेन करायचीच आहे. एंड नो सर्वेलेंस एटीट्यूड. प्लीज किसी की जासूसी करने मत जाओ. अभी वो आपका एक्स बॉयफ्रेंड हो सकता है, आपकी एक्स वाइफ हो सकती है, आपका एक्स बॉस हो सकता है, वो किसी और के साथ खुश है. दैट इज, even if you see that in the cards, it adds no value to your reading. And obviously it is big time unethical thing to do. कोणावरती नजर ठेवणे हे सगळं करून. But anyway, that is the reader's call. So finally, मला प्रश्न विचारायचे आहे तुम्हाला सगळ्यांना. Anybody can answer. What do you think की इंट्युशनचा कितपत रोल आहे ह्याच्यात? Anyone? मेजर रोल असणार. Okay. What else? मे बी बेस ऑफ टॅरो कार्ड हे इंट्युशनच आहे. Okay. What else? Anybody else? आणखीन मला ना ते पार्टिसिपंट दिसत नाही तर मी लकी ड्रॉ करून कोणाला तरी अनम्यूट करणार. 50-50. अग्रीएबल. मे बी मॅडम, मला असं वाटतं की सपोज इंट्युशन मुळे म्हणजे जर इंट्युशन ऍक्च्युअली टॅरो रीडरचे जर तेवढे ऍक्टिव्ह असतील तर ते थोडा एक नेक्स्ट लेवलचं रिडिंग देऊ शकेल की तो टॅरो रीडर. म्हणजे जनरली जे बेसिक जे ह्याचे जे रुल्स अँड रेग्युलेशन आहेत ते लर्न करून माणूस जेवढं रिडिंग देईल, जर त्या माणसाचे इंट्युशन तेवढे स्ट्रॉंग असतील तर ते त्या रुल्स अँड रेग्युलेशनच्या बियॉन्ड काहीतरी जाऊन रिडिंग देऊ शकते.
ऑफकोर्स. ओके. येस. पण असं मला अगेन क्वेश्चन टू एव्हरीवन विचारायचं आहे की एखाद्या माणसाला तो आता असतात ना बरेचसे लोक, नास्तिक लोक असतात, नॉन स्पिरिच्युअल असतात, काय म्हणतात त्याला, एथिस्ट पण नाही, काय म्हणता येईल काहीतरी, ॲग्नॉस्टिक वगैरे सगळे ते असतात, ते बरेच प्रकार, हू डोंट बिलीव्ह इन एनिथिंग कॉल्ड इंट्युशन. तुम्ही त्यांना सजेस्ट कराल का, या लाईक गिव्ह इट अ ट्राय, कार्टोमॅन्सी करून बघा, पत्त्यांवरनं भविष्य काढून बघा. इज इट पॉसिबल? एवढंच मला विचारायचं आहे. पण ते ऍक्च्युली वर्क कसं करतं त्याच्यावरती डिपेंड करणार, आम्ही समोरच्याला काय सांगणार. आम्हाला पण ऍक्च्युली माहितीच नाही ना एक्झॅक्ट कसं हे वर्क करतं. मॅम इथं दोघांचे इंट्युशन काम करतात, क्लायंटचे पण आणि फ्युचर टेलरचे पण. ओके. कारण जो कार्ड पिक करणार आहे त्याच्या मनातला क्वेश्चन जोपर्यंत त्या एन्व्हायरमेंट मध्ये रिलेट होत नाही तोपर्यंत प्रॉपर कार्ड निघणार नाही, आणि त्याशिवाय समोरचा व्यवस्थित सांगू शकणार नाही. बऱ्याचदा कार्ड स्वतः सांगतो की समोरचा फसवत आहे किंवा चुकीचा क्वेश्चन विचारत आहे. ओके, दॅट इज ऑल्सो व्हेरी गुड आन्सर. कारण त्याचे इंटेन्शन्स प्रॉपर असतील आणि प्युअर असतील ना तर ते राईट कार्ड पिक करतं आणि त्याला जे मिळणार आपल्याकडून कन्सल्टेशन आहे ते राईट मिळतं. म्हणजे त्याची पण इंटेन्शन आणि इंट्युशन आणि आपली पण, हे दोन्ही आणि एन्व्हायरमेंट हे तिन्ही अफेक्ट करतं. ओके. निधी, मला एक क्वेश्चन होता. तू म्हणालीस की ही जी सिल्वरची राणी आहे ती डायमंड 9 कडे बघते, पण जर त्याचा हाफ फेस बघितला तर ती बॅक साइडला पण बघते. सो हाऊ डिड यू डिसाइड की ती कुठल्या बाजूला बघते? दी अपर साइड, लाईक दॅट्स अ ग्रेट क्वेश्चन. जे वर दिसतं, लाईक द फेस, डोकं वर असतं ना, लाईक इट्स नॉट नीचे अँड पैर ऊपर. सो इन दॅट इज दी ओरिएंटेशन, लाईक कोर्ट कार्ड्स का, जे वर असतं, डोकं वर असतं सगळ्यांचं. सो दॅट इज द डिरेक्शन इन विच आय एम सीइंग की तिचं फेस इकडे बघतंय, आणि जिथे तिचं फेस नाहीये ऑन द टॉप, दॅट इज हर बॅक. बट जर का कार्ड उलट केलं तरी तर ते फेस डोकं इकडेच त्या होणार. side. नाही समजलंच नाही काय म्हणतेस ते. काय, मी परत सांगू का? शुड आय रिपीट? हो, म्हणजे डोकं वर बघते म्हणजे हे कसं काय, हे समजलं नाही. द नॉर्मल ओरिएंटेशन ऑफ आपला ह्युमन बॉडी कसं असतं, डोकं वर असतं, पाय खाली असतात ना. सो अदितीने विचारलं की आता द कार्ड्स मध्ये आपले असे ड्रॉ केलेले असतात की खाली पण चेहरा असतो. बट व्हॉट आम्ही काय धरतो इज दॅट नॉर्मल ओरिएंटेशन, जे आपलं नॉर्मल असतं, डोकं वर असतं, पाय खाली असतात, आणि सो दिस इज द हेड, द टॉप पार्ट, आणि इथून मी तिची नजर बघतीये. वेल, हे नजर बघणे अँड ऑल इज अ व्हेरी ऍडव्हान्स लेवल, बट आय होप यू गेट द लॉजिक की जे अदितीने विचारलं ते पटलं की नाही. ते जरा समजणं थोडं कठीण आहे, नीट बघायला पाहिजे त्याच्यावर. ऍक्च्युली इथं मिरर कार्ड मध्ये मिरर इमेज वापरली आहे ना, त्यामुळे ते कन्फ्युज झाले. ओके. टॅरोट कार्ड मध्ये इमेज एकच इमेज येते ना, तिथं मिरर इमेज नाहीये, त्यामुळे कार्ड उलट पडलं की टॅरो मध्ये एकच इमेज असते. हो, त्याचं मिनिंग पूर्ण वेगळं येतं ना उलट कार्ड. करेक्ट. इथं मिरर इमेज असल्यामुळे तुम्ही कन्फ्युज झाला. हो खरंय. थँक्यू सो मच, ज्यांनी कोणी एक्सप्लेन केलं. सो मुव्हिंग ऑन. आता तर दिस विल बी अ रिव्हिजन फॉर मणिपुष्पक स्टुडंट्स. इथे मेन लक्षात काय ठेवायचंय, हे सूट्स काय आहेत आणि त्याचे एलिमेंट्स काय आहेत. सो स्टार्टिंग विथ चौकट, जे वी कॉल डायमंड्स. दिस डायमंडचा अर्थ काय, म्हणजे बेसिक सरळ शब्दात, व्हॉट इज इट? पैसा. पैशाचं ट्रान्झॅक्शन वगैरे अँड एव्हरीथिंग इज सीन रिप्रेझेंट्स व्हॉट? पृथ्वी तत्व. का पृथ्वी तत्व कशी असतात मग? हिशोबी असतात, ट्रान्झॅक्शनल असतात, त्यांच्यात चिकाटी पण खूप असते. हेन्स डायमंड जे आहे पृथ्वी तत्व दर्शवते. ओके. नेक्स्ट कमिंग टू हार्ट्स. तर हार्ट्स काय असतं? हार्ट आपलं काय, हृदय असतं, राईट? हृदयातनं काय उत्पन्न होतात? एखाद्यासाठी प्रेम उत्पन्न होतं, भावना उत्पन्न होतात. तर मागच्या क्लासमध्येच आपण बघितलंय की
भावना कशात येतात? जलतत्वात. सो व्हॉट डज हार्ट रिप्रेझेंट? वॉटर एलिमेंट. मग देन वी कम टू क्लब्स. किलवर. आता किलवर काय दर्शवतंय? अग्नितत्व दर्शवतंय. नाउ व्हॉट अग्नितत्वाने काय होतो? इट शोज द काइंड ऑफ एनर्जी इन टर्म्स ऑफ कॅरेक्टर. इट शोज पॅशन. आणि फायनली आलं स्पेड्स. इस्पिक. काय राहिलं आपलं आता? वायुतत्व राहिलं. हे पण आपण बघितलंय आधीच्या क्लासेसमध्ये दॅट वायुतत्वाकडे काय असते? भरभरून बुद्धिमत्ता असते. बुद्धिमत्ता असते म्हणून ते काय करू शकतात? दे कॅन फेस चॅलेंजेस इन व्हॉट वे? इन अन इंटेलिजंट वे. त्यांच्या बुद्धीने ते चॅलेंजेसचा सामना करू शकतात. राईट? सो दीज आर द सूट्स आणि त्यांचे रिस्पेक्टिव्ह एलिमेंट्स. हे एक मात्र लक्षात कायम ठेवायला लागतं. फ्रॉम स्टार्ट टिल दी एंड तुम्ही कितीही ॲडव्हान्स्ड लेव्हल करा ह्याच्यात. देन आता इथे अजून एक लेट्स प्ले अ नाईस गेम अँड एव्हरीबडी कॅन अगेन पार्टिसिपेट. तर आपण एक रीडिंग करायचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हीच सगळं सांगणार आहे. आय एम जस्ट गोइंग टू गिव्ह यू लीडिंग क्वेश्चन्स. आणि हां, सो आता अनम्यूट करून आन्सर करा. सगळ्यांनी हे बंबल डेटिंग ॲप माहिती आहे का? इथे बरेचसे तरुण लोक असतील जे बंबलवर असतील. हा, माहिती आहे ना? बाकीचे तरुण लोक काय झोपलेत का? कोण कोण आहे? बापरे. ओके. नाही माहिती. अच्छा, नाही. की बंबल ना एक बेसिकली ऑनलाईन डेटिंग ऍप आहे. तिथे तुम्ही लोक प्रोफाईल टाकतात. आपला अनुरूपचा ऑनलाईन व्हर्जन आहे. फक्त मुला-मुलीच बघतात. तो एनिवे तो एक डेटिंग ऍप आहे. तुम्ही ज्याला निवडतात त्याच्याबरोबर तुम्ही पुढे डेटवर जाऊ शकता. सो दिस इज राज. हा बंबलवर होता. जॅक ऑफ हार्ट्स. आणि दिस इज सिमरन. ही क्वीन ऑफ स्पेड्स आहे. हे दोघं बंबलवर भेटले आणि एक आठवडाभर चांगलं फोनवर बोलले आणि गप्पा मारले आणि नंतर ते डिसाइडेड चला आता लेट्स गो आउट फॉर अ कॉफी. एक चहा पाणी कॉफीसाठी भेटूयात. तर ते जातात आणि ते डेटवर नाही येतात. पण सिमरन मला जास्त काही बोलली नाही की डेट कसं गेलं. मी तिला खूप विचारलं. अँड मग विथ हर कन्सेंट तिने मला एक स्प्रेड मांडून दिला. तर त्या स्प्रेडमध्ये इथे क्वीन ऑफ स्पेड्स आहे, 2 ऑफ क्लब्स आपलं आणि जॅक ऑफ हार्ट्स आहे. ओके. तर हे तर मी तुम्हाला सांगितलं. दिस इज राज. हे सिमरन. आणि मी प्रश्न विचारला, हाऊ डिड देअर डेट गो? कारण सिमरन मला काही सांगेना. त्यांची भेट कशी झाली? आय मीन हाऊ वॉज द मीटिंग? त्यांचं त्या कॉफी शॉप किंवा जे काही रेस्टॉरंटमध्ये होतं. सो एनीबडी वुड लाईक टू गिव्ह इट अ ट्राय? आतापर्यंत आपण काय शिकलो त्याच्यातून किंवा जस्ट रँडमली पण काय बोलायचं असेल तर त्याबद्दल. हॅलो. आता मी रँडमली पिक करते कोणाला तरी. काय नर्वस होऊ नका कोणी पण. दिस इज सपोज टू बी अ फन सेशन. सो जितके हवेत तीर मारायचेत मारा. If we look at Queen, she is Queen of Spade. So she may be warm-hearted or cold-hearted based on Jack's Jack's interaction. Okay, fair enough. Actually, I'll just come to that. Like, She may be an intellectual, like air tattva hai. Perfect. So आता वायू तत्व आहे तर what do you think? Flexible. She is maybe more flexible, not rigid kind of person. Flexible, yes. आणि कशी आहे म्हणजे भावना खूप असे ओलावा असेल तिच्या भावनेत की see, depends on the situation where she is in. Since she is in romantic mood or whatever, so she may be kind of reciprocating kind of person. ओके, फेअर इनफ. आता आम्ही ह्याच्यावरच आहोत. तर जस्ट मी लास्टच क्वेश्चन टाकलाय. आता एवढी बुद्धिजीवी. He will be like a प्रोफेशन काय असू शकते? एनी रँडम गेस. रिसर्चर असू शकते. क्योंकि इंटेलेक्चुअल आहे ती. Perfect. So more of researcher, not lawyer definitely, because lawyer के लिए you have to be more of rigid person maybe. Strong minded. Very good. Actor पण नसेल maybe possible. 50% actor possible, but not intellectual kind maybe. I feel like actors
and researcher, if I compare, researchers are more intellectual. So she may be like that. And I'm not this Jack. Jack is I'm not able to. Okay, it's okay, it's okay. We can do one card at a time, so maybe someone else can also try. But this was perfect. म्हणजे हे बघा, त्या काय म्हणाले की फक्त वायू तत्वावरनं, आणि ही एक राणी आहे की तिच्यात भावना कितपत ती एक्सप्रेस करू शकणार, म्हणजे तेच कोल्ड हार्टेड किंवा वॉर्म हार्टेड. आता वायू तत्वात आपण हे पण शिकलोय इन प्रिव्हियस क्लासेस की वायू तत्व कशी असते, एकदम रिजिड असतात पृथ्वी तत्वासारखं की फ्लेक्झिबल असतात. आणि प्रोफेशन यांचं काय असू शकते, एवढी बुद्धिजीवी प्राणी आहे ही. सो ऑब्व्हियसली ज्याला आवड असेल शिकण्याची किंवा खूप जास्त रिसर्च करण्याची, सो जस्ट बेस्ड ऑन दॅट आपण एक आयडिया, एक अनुमान लावतोय की ह्या माणसाचं नेचर / प्रोफेशन असं असू शकतं, जी ऑब्व्हियसली राजला एवढं माहित नसेल. सो दॅट इज वाय वी आर डुईंग एवढं सगळं कुटाणा. आणि एनीबडी वॉन्ट्स टू टेक अ गेस ॲट राज? बिकॉज सिमरनला माहित नाही व्हॉट टू एक्सपेक्ट फ्रॉम राज. फक्त फोनवर बोलल्यात आता भेटणार एकमेकांना. हा डॉक्टर विश्राम, you want to give it a try? Actually, okay, try. Okay, I'll try. I'm Asha. No, you're Asha. You're his wife, I know, but let your husband try. You tell. So I think the boy must be very sentimental because it is a Jala Tattva. Perfect. Right. He must be very much emotional. Yes, very much. Yes. Okay. आणि next we come to ठीक आहे, that's a great answer, Dr. Vishram. Anybody else who wants to take a shot at two of clubs? किलवरची दुर्री आपण जे म्हणतो खेळताना. एनीबडी लाईक टेक अ वाईल्ड गेस. आता आपल्याला कळालंय राजचा स्वभाव कळालाय, सिमरनचा स्वभाव कळालाय. सो आता हाऊ डिड द डेट गो, म्हणजे डेटवर काय झालं दॅट हे किलवरची दुर्री सांगतेय. आता ते एलिमेंट्स आता बघितलं तर मागे तेवढं तरी वी कॅन से दॅट किलवर म्हणजे काय दिसतं आपल्याला, काय दिसून येतं? अग्नितत्व. फायर एलिमेंट ना. मैम एक मिनट, आई जस्ट अनम्यूट अदर्स आल्सो. सब ये डेट करने वाले जवान लोग क्यों सो रहे हो? जाग जाओ अपने नींद से. Let me just catch hold of some young person I know. Okay. So Nidhi is just a guess. Okay. So there might be a lot of passion that has come through the date. Perfect. Or there may be good chemistry between them. Yes. Not sure interaction कसं होतं, पण त्यांची केमिस्ट्री चांगली असेल. इट्स अ फायर एलिमेंट. वो बोलते ना कि ऐसे देखते ही मतलब चिंगारी जाग उठी, something of that sort. हाँ बिल्कुल सही है. ऐसे ही मतलब दिलवाले दुल्हनिया बन गई. ठीक है, बहुत सही है. मतलब this is how you go about it, where I have not taught you much or where you have not even read anything much, लेकिन आप बोलते ना like common sense is the best fortune teller. So using your common sense, you are going about you guys are only telling me कि उनका डेट कैसे गया, because सिमरन ने मुझे नहीं बताया. So एक one last thing over here that we should take into account is again Parat Raj. We come back to Raj and Simran. If anybody can tell me one special point किंवा something असं something काय म्हणतात ना, असं कोणीतरी आता समजा, चलो I'll take a participant from here. देखते कौन है. Hello. Hello. Pallavi. Yes, Pallavi. Nidhi. Hi. So Pallavi, how old are you? I'm 28. बरं, तू 28 वर्षाची आहेस. तर तुला एक गेस करता येईल का राज आणि सिमरनचं एजचं काय फॅक्टर असेल इथे? Maybe somewhere around 25 plus to 30 range, because dating, as you said कि ये dating है, app के through you gave the example, तो वो तो जवान ही होंगे anyways, and maybe around 25-30 के range में, because
30 plus anyway consider hota hai yaar, settle आओ, शादी and all stuff. Now they have at least started to getting to know each other. So maybe around that age. हाँ, लगता है किसी को रिश्ते आ रहे हैं, पर ठीक है. पर मैं ये बताना चाहती थी कि I'll just mute you back. So that's bit हाँ, you mute. Okay. So see the point that I'm trying to make over here is की एक जे सूट मध्ये म्हणजे इस्पिकच्या सूट मध्ये इक्क्यापासून राजापर्यंत कार्ड्स आहेत, 13 कार्ड्स आहेत. बदामच्या सूट मध्ये इक्क्यापासून किंग ऑफ हार्ट्स पर्यंत कार्ड आहेत. अगेन 13 कार्ड्स आहेत. तर यांची जर आपण हायरार्की बघितली म्हणजे सगळ्यात वर राजा, त्याच्या खाली राणी. तर असं फक्त वरच्यावर अज्युम करतेय. सिमरन जी आहे, शी इज डिनोटेड बाय क्वीन ऑफ स्पेड्स, बऱ्यापैकी एक हाय लेवलला आहे. आणि हा आपला गरीब बिचारा राज असं वाटतं तरी हा राणीच्या खाली आहे. सो ही इज अ जॅक ऑफ हार्ट्स. मीनिंग आई नॉट सेइंग की काय एक कोई मतलब अमीर गरीब ऐसा कुछ नहीं बोल रहा. आई एम सेइंग दैट यू नो इफ यू सी त्यांना चुकून एखाद्याने कॅफेमध्ये पाहिलं तर एक तो एज डिफरन्स कदाचित दिसून येऊ शकतो. आर यू अंडरस्टँडिंग? सी क्वीन कशी वर असते जॅकच्या वर, आणि जॅक आय एम अज्युमिंग समवन टू बी अ लिटल यंगर दॅन द क्वीन और less experienced than the queen, and obviously way less experienced than the king. So this is another thing that you can just tell वरच्या वर हे बघून. सो एनिवे, आता हा डेटिंगचा किस्सा झाला. नेक्स्ट आपण एखाद्याचं मॅरेज बघणार आहोत. त्यांचं मॅरेज कसं चालू आहे. अगेन आता लग्न झालेले लोक जे झोपले होते ते जागे व्हा आणि आन्सर करायला चालू करा, ज्यांचं लग्न झालेलं आहे. ओके, सो हिअर आपल्याला काय दिसतंय? ओके, आता इथे एक इनपुट मी देते तुमच्याकडनं की ऑब्व्हियसली हे नवरदेव आहेत आणि ही त्यांची बायको. ही जॅक ऑफ हार्ट्स मेल कोट कार्ड आहे, पण एखाद्या स्त्रीमध्ये पण मॅस्क्युलिन क्वालिटीज असतात किंवा एखाद्या मेलमध्ये फेमिनिन क्वालिटीज असतात. तशीच ही जी त्याची बायको आहे, शी इज लाईक जॅक ऑफ हार्ट्स. आणि हा नवरा आहे, किंग ऑफ स्पेड्स. हा नवरा एकदम त्रस्तवून बसलेला आहे आणि तो आला तुमच्याकडे आणि तो सांगतोय की यु नो ही नॉट जास्त बोलत पण नाहीये तो, बट हे आपल्याला ऐकून ऐकून माहितीये फ्रॉम गॉसिप दॅट ही इज नॉट हॅपी इन हिज मॅरेज. सो त्याला तो वैवाहिक सुख तसं नाही मिळत आहे किंवा तो देत नाहीये जसं हवंय तसं. टू ऑल द मॅरिड पीपल ऑफ द क्लास, इफ दिस इज शोईंग की म्हणजे त्यांचं लग्न कसं आहे, व्हॉट डू यू थिंक? एक जनरल एसेन्स जर तुम्हाला एक गेस करता आलं की काय चालू आहे ह्या लग्नात आणि कोण काय करतंय त्या लग्नात, कोणी कॉन्ट्रीब्यूट करतंय त्या लग्नात यु नो टू मेक द मॅरेज वर्क, कोणी कॉन्ट्रीब्यूट करत नाहीये, एनीबडी इज मेकिंग थिंग्स वर्स. काय काय समजून येतं? एनी रॅन्डम गेस घ्या. लग्न कोणाकोणाचं झालेलं आहे इकडे? ओके, लग्न झालेले लोक. हॅलो, बाय दॅट टाइम कोणीतरी उत्तर देऊ शकतं? कोणाचं लग्न झालं इकडे? Nidhi, is हा, this relationship is stagnant because it's diamond, right? So earth हा, element. म्हणजे हा, काही मूव्ह हा, होत नाहीये पुढे. हा, बरोबर आहे. बरोबर आहे. कारण आपण जसं बघितलं एलिमेंट्स मध्ये. अँड प्लस अनदर पॉइंट ऍक्च्युली मी मागच्या ह्याच्यात पण सांगायला विसरले. इथे आपल्याला 2 ऑफ डायमंड्स, मागे 2 ऑफ सिल्वर दिसलंय. 2 हा नंबर एक थोडासा पण न्यूमरोलॉजीचा एक तोंड ओळख पण असेल. यू मस्ट बी नोईंग 2 इज अ नंबर ऑफ पार्टनरशिप्स. सो दिस इज अ व्हेरी गुड पॉइंट अदिती. बट विथ माय वॉन्ट मॅरिड पीपल टू आन्सर. कुठे गेले सगळे लग्न झालेले लोक?
ओके, एनीबडी वॉन्ट्स टू गिव्ह इट अ वाइल्ड गेस? ट्राय करायचं. मोर ऑफ अ कॉन्ट्रॅक्च्युअल रिलेशनशिप. हा, मी इथे खाली लिहिलं पण आहे. बरोबर. आणि अगेन मी एक एजचं पॉइंट पण सांगितलं होतं मागच्या स्लाइडमध्ये. बेस्ड ऑन दॅट एनीवन एल्स कॅन टेल मी की काही एज डिफरन्स आहे का नवरा बायकोमध्ये? Co-host, I'm not able to unmute people. हे काय झालं? I'm not able to unmute people. Whom you want to unmute? Wait. हा, I think एक जनरेशन गॅप आहे. बरोबर. Poonam has given the answer. Yes, there is a generation gap. Obviously because हा इथे एक हा बाबा तर किंग आहे. I mean the husband इथे is king of spades. बायको इकडे आहे आपली मासूमसी जॅक ऑफ हार्ट्स. आणखीन काय कोणाला बोलायचं? आणि अजून एक पॉइंट वी हॅव दॅट हा एक कॉन्ट्रॅक्च्युअल रिलेशनशिप. हा, मेल इज मोर डॉमिनेटिंग, गर्ल इज घरेलू टाईप. मेल इज मोर डॉमिनेटिंग 100% आय अग्री. पण गर्लचं आता बिकॉज तो नजरचा पॉइंट आलाय आणि ती बाहेरच्या बाजूला बघतीये, सो तिचं घराकडे पण लक्ष नाहीये. So basically, Nidhi, it can be another way, like they both have different priorities. Yes, जसं absolutely. तू म्हणालीस म्हणजे husband is more into like की माझी बायको अशी पाहिजे. हा, But she is like, as she is young, or she is like, they have this generation gap. तिला maybe जास्त बाहेर एन्जॉय करायचंय, जग बघायचंय, or she want to do something else with her life Exactly. instead of focusing only on married life. Perfect. So this is perfect. Like हे बघा, Actually, they both of them, they are not looking at each other. एक पूर्वेला बघतोय, एक पश्चिमेला बघतोय. परफेक्ट. एक्झॅक्टली. या छोट्या पण ह्या बेसिक गोष्टी उचलायच्या आहेत वाईल यू आर ट्राइंग टू इंटरप्रेट द कार्ड्स. म्हणजे आता हा कसला राजा आहे, याचा स्वभाव कसा आहे, ही इज डॉमिनेटिंग आहे, असंच झालं पाहिजे, असंच केलं पाहिजे. भांडणं झाली तर हाच ही विल ओनली काय म्हणतात त्याला, ही विल मेक शुअर की त्यातनं खरं निघायला हवं. आणि वर किंग्स आहे तर किंग्स आर जनरली एक्सपिरियन्स्ड त्यांच्या फील्डमध्ये, म्हणजे हायेस्ट लेवल ऑफ एक्सपिरियन्स एअर एलिमेंट तो वेगळ्या पद्धतीने आर्ग्युमेंट करेल. हा, करेक्ट. लाईक आपण शिकलो होतो बौद्धिक वाद. इंटेलेक्च्युअल आर्ग्युमेंट. येस, परफेक्ट. आणि ती बिंग लाईक कमिंग फ्रॉम वॉटर एलिमेंट, तिला ते थोडंसं सुरुवातीला ऍक्सेप्टन्स असणार आहे, पण नंतर ते इट्स लाईक वॉटर गेट्स कंटॅमिनेटेड व्हेरी इझिली. हा, करेक्ट. माझ्या नवऱ्याची बायको टाईप कपल. ओके. बाकी लग्न झालेली लोक काही बोलत नाहीये. ओके, नो वरीज. कॅन वी से हे 2 ऑफ डायमंड्स आहेत, त्यांचे 2 मुलं असू शकतात? मे बी, डिपेंड्स. मी प्रश्न कसं, ह्यानी प्रश्न कसा विचारलाय, इट डिपेंड्स ऑन दॅट. जनरली जेव्हा असं रिलेशनशिप असतं तेव्हा द किड्स आर, मुलं असतात ते बांधून ठेवतात ना कपल. नाही, पण व्हॉट आय एम सेइंग इज की अगेन एक बेस रूल ऑफ थंब काय लक्षात ठेवायचं इज, फर्स्ट इज, इथे तर आय जस्ट आस्क्ड यू वरच्या वर जनरल सेन्स काय एक फील होतं की व्हॉट देअर मॅरेज लुक्स लाईक. सो द मोर यू स्पेसिफाय की इथे तुमचा प्रश्न किती तुम्ही नॅरो डाऊन करताय, म्हणजे आर वी टॉकिंग अबाउट just the husband wife relationship किंवा their compatibility, or are we seeing how their kids are feeling in this marriage? That's a काय म्हणतात, एक वेगळं पाहिलू होऊन जातं ऑल टुगेदर. सो we'll not take that into consideration because then ते क्वेश्चन फ्रेम वेगळं करायला लागतं. अँड हिअर इज द थिंग, एक लक्षात घ्या, वेदर यू एव्हर, म्हणजे तुम्ही हे पुढे शिकाल, प्रोफेशनली कराल, and the thing is, modern tarot readers or modern tarot does not agree with this. पण जसं तुमचा प्रश्न बदलतो तसं हे कार्ड्सच्या मीनिंग बदलतातच. लावून आय कॅन से दिस विथ फुल कन्व्हिक्शन. एका कार्डचे अनेक मिनिंग असतात डिपेंडिंग ऑन काय कॉन्टेक्स्ट आहे, काय सिच्युएशन आहे. सो हिअर म्हणजे मी लाईक 2 ऑफ डायमंड्स जिथे मी इथे लिहिलंय,
पार्टनरशिप आहे हिअर वी हॅव सेड की ती पार्टनरशिप मॅरेज आहे, ती कॉन्ट्रॅक्च्युअल आहे. आजकाल आता ही मोठी लोक लाईक जे असतात ना, लाईक ऑल दी सेलिब्रिटीज अँड ऑल, काय ते डू दिस प्रीनप्शियल अग्रीमेंट, ते सगळं लिहितात ना की एवढे ऍसेट्स आहेत आणि डिवोर्स झालं की एक पैसा नाही देणार, माझं मी तुझं तू, वॉटेव्हर, दॅट इज प्रीनप्शियल अग्रीमेंट. सेकंड इज असं पण असू शकतं की आता लाईक मी काय लिहिलं, जॅक ऑफ हार्ट्स इमॅच्युअर असते आणि हो जरा जलतत्वाकडे थोडं एक आर्ट ऑफ सडक्शन असतो, एक गोडपणा असतो, एक बोलण्यात ओलावा असतो किंवा सो मे बी तिला पण वाटलं असेल पैसा देके शादी किया होगा, ऐसे भी बोल सकते हैं, नॉट इन अ जजमेंटल सेंस बट just looking at it like ऊपर and whatever reasons he had to get into this contract. Well, so moving on, like that is how तुम्ही एक dot connect करता की if this is the marriage, what is happening between two people आणि ते कसं contribute करता किंवा काय होतं त्यांना. Especially आता हे king of spades सारखे clients आले ना, they don't talk too much, they don't reveal too much. Okay, so where were we? So yes, moving on. आता ऐसे Maya ma'am will join me now. चौथा भाग याचा हे जनरली इंटिग्रेशन किंवा लॅटरल थिंकिंग असतं की जे हॉरिझॉन्टल थिंकिंग आपण म्हणतो, मीनिंग इट्स लाईक इंटिग्रेटिंग टू someone is entering what do you say, एक डेटा जर आपण काढतो दोन वेगळ्या डिव्हिनेशन मधनं, लाईक ह्या साईडला मी कार्ड्स मांडलेत, 2च कार्ड, आणि इथे त्या माणसाची पत्रिका ठेवली. सो सपोज इन लाईक सो माया मॅम अँड आय वी डू दिस, बऱ्याच वेळा आपण हे करतो की मे बी इफ शी वॉन्ट्स, इफ आय वॉन्ट टू कन्फर्म समथिंग, आय क्रॉस चेक दॅट विथ द पर्सन्स चार्ट. सो दिस इज हे एक माझ्या फ्रेंडचं आहे आणि लेट्स अज्युम, म्हणजे अज्युम काय, शी इज अ सर्जन, आणि इथे ही परत, नाव दिस इज अ रशियन डेक मधला कार्ड आहे बरं का, दॅट्स वाय दिस इज अ रशियन लेटर ओव्हर हिअर. ही परत इस्पिकची राणी आहे, इट्स अ क्वीन ऑफ स्पेड्स, आणि आपण आताच बघितलं होतं सिमरन पण तशीच होती, कशी होती, एकदम बुद्धिजीवी प्राणी होती. वर वी आर सीइंग व्हॉट यू से स्पेड्स आहे, नुकिली एक गोष्ट आहे इकडे, तो दॅट ऑल्सो शोज की वाय, मतलब शी इज व्हॉट यू से अ प्रोफेशनल सर्जन. बर, आणि मला फक्त हे बघायचं की तिचा स्वभाव कसा आहे. तर तिच्या समोर कुठला कार्ड आहे इकडे, किल्वरची आपण जसं म्हणतो 9वी, दॅट इज 9 ऑफ क्लब्स. आता साधा सुद्धा दिस किल्वर इज व्हॉट, काय दर्शवतं, अग्नितत्व. अग्नितत्वाकडे काय असतं, बऱ्यापैकी अग्रेसिव्ह असतात, एनर्जी भरपूर असते, म्हणून इथे लिहिलंय भरपूर एनर्जी आहे ह्या व्यक्तीकडे, पटपट काम करत असेल, अँड असे सर्जन्स आर व्हेरी क्विक, दे हॅव टू बी व्हेरी क्विक. नेक्स्ट, राग येत असेल, राग येण्यापेक्षा मे बी किरकिरी खूप करत असेल. सो नाव अँड मनीपुष्पक स्टुडंट्स कॅन ऑल्सो आन्सर, हे तुम्ही केलेलं आहे, अँड आय हॅव मार्क्ड एन ॲरो ऑल्सो इथे, की एखाद्याचा स्वभाव तुम्हाला कन्फर्म करायचा असेल तर हाऊ विल यू डू दॅट. एनीबडी वॉन्ट्स टू गिव्ह इट अ ट्राय? कोण आहे ते मनीपुष्पकचं? हे आयफोन कोण आहे? कार्तिक लक्ष. आपण स्वभाव कशावरून बघतो, आपण शिकलेलो आहोत की स्वभाव बघताना की इन जनरल पत्रिकेचं वाचन जेव्हा होत असतं तेव्हा आपण कुठून काय बघत असतो, लग्न बघतो बरोबर, चंद्र बघतो, 2 इलिमिनरीज, आणि रवी बघतो. मग आता ह्या पत्रिकेत, ह्या जातकाचा, या जातिकेच्या पत्रिकेत लग्न कुठलं आहे? आता हे तरी आन्सर करा. एनीवन? सिंपल आहे, कर्क लग्न आहे ना, शिकलोय ना आपण. आवाज येतोय का सगळ्यांना? येस और नो? हो. हा, ओके ओके, लग्न कर्क आहे आणि जलतत्वाची राशी, आपण राशी नाही शिकलोय पण ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे की कर्क राशी जलतत्वाची राशी, आणि तिथे कोण बसलंय, अग्नितत्वाचा ग्रह. ओके, लग्नात म्हणजे फर्स्ट हाऊस मध्ये, म्हणजे कुठे बसलाय, डोक्यात बसलाय, करेक्ट, डोकं म्हणतो ना आपण कालपुरुषाच्या कुंडलीत. मग आता तिथे निधीने ॲरो दाखवलेला आहे,
कुठलं कार्ड निघालंय? किल्वर. शब्द कुठले आहेत त्याच्यासाठी? कुठलं एलिमेंट दर्शवतोय? आपण फक्त पंचतत्वां पंचमहाभूतांवरून बघूयात. फायर एलिमेंट दाखवतो. मग फायर एलिमेंटचा ग्रह तिथे बसलाय म्हणजे काय? डोकं थोडंसं गरम असणार आहे, बरोबर? अग्रेसिव्ह असणार आहे, कटकट कुठेतरी होत असणार आहे, किंवा कामात पण एनर्जी खूप असणार आहे, बरोबर? कारण लग्नातच मंगळ आलाय. पुढे त्यांनी इकडे हे दाखवलंय एक क्वीन ऑफ स्पेड, राईट? इस्पिकची राणी. एक तर इस्पिक म्हणजे काय आलंय? कुठलं एलिमेंट आहे? एअर एलिमेंट, हो ना? वायुतत्व. सगळ्यात पहिला कीवर्ड काय आहे वायुतत्वाचा? इंटेलिजन्स, इजंट इट? आणि वायू कसा असतो? पटपट, कुठे थांबत नाही, अडकून राहत नाही, पटकन पुढे जाणार आहे तो. म्हणून ती एनर्जी तिकडनं पण आलेली आहे वायुतत्वाकडनं. आता इथे वायुतत्व कुठे पडलंय? कुठल्या ह्याच्यात ग्रह जास्त आहेत बघा बरं पत्रिकेत, मला सांगा. गरम मंगळ, when put in water it becomes subdued. नॉट रिअली डॉक्टर कोणते. कसं आहे माहिती का? जेव्हा जलतत्वात अग्नितत्वाचे ग्रह जातात तेव्हा तो पाणी उकळत असतं. फक्त त्या पाण्यात हात घातल्याशिवाय आपल्याला कळत नाही की पाणी किती गरम झालंय, कोमट आहे का चटका बसणार आहे. त्यामुळे हा जरा फसवा मंगळ होतो. आणि तो भलेही नीच राशीत गेला असला तरी सुद्धा, कारण अल्टिमेटली मी पहिल्यांदा काय सांगितलं होतं, शनी, मंगळ, राहू, केतू हे नैसर्गिक क्रूर ग्रह आहेत आणि तामसी ग्रह आहेत. त्यामुळे ते आधी तसे वागणार आहेत. मग ते लग्नाकडून सपोर्टिव्ह आहेत की नाही हे आपण नंतर विचार करणार आहोत. त्याचा सगळा तो योगकारक आहे, हे सगळं वेगळं. सगळ्यात नंतर, सगळ्यात पहिल्यांदा काय येतं की ते क्रूर आणि तामसी ग्रह आहे, बरोबर? त्यामुळे हे कळणार नाही की ते डोकं किती गरम झालंय पाहता क्षणी. जलतत्व आहे म्हणून ही जातिका खूप सेन्सिटिव्ह असेल किंवा तिला इतरांशी बोलायला, खेळायला असं आवडत असेल, नटखट असेल. चंद्र पण बघा कुठे गेलाय, उच्चीचा झालाय तो, पृथ्वी तत्वात गेलाय. पण मग थोडासा व्यवहार पण येणार आहे तिथे पृथ्वी तत्व आहे म्हटल्यावर. आणि दुसरा एलिमिनरी कोण आहे? रवी आहे, तो पृथ्वी तत्वाच्या राशीत गेलाय. म्हणजे ह्या पत्रिकेत 2 महत्वाचे ग्रह चंद्र आणि रवी हे पृथ्वी तत्वात गेलेत. व्हेअरॅज चतुर्थ स्थान बघा किती लोडेड आहे, 4 ग्रह बसलेत तिथे. तुळ रास आहे, तुळ राशी म्हणजे कुठली आहे? वायू तत्वाची रास आहे, बरोबर? 4th हाऊस वरून आपण काय बघतो? कोणीच बोलत नाहीये. विसरलात का? अभ्यास नाही करत वाटतं. मला अनम्यूट करता येत नाही. क्लिक करायचं ना, आस्क टू अनम्यूट. दॅट्स ऑल. कोण आहे? तनुजाला करू. नाही होणार अनम्यूट. तनुजा प्लीज बोल. परीक्षा नाहीये ही, चुकलं तरी चालणार आहे. तुम्ही असं शिकाल आणि मग तुमच्या डोक्यात बसणार आहे, राईट? नॉट एबल टू अनम्यूट. व्हॉट इज गोइंग ऑन? माझ्याकडे आता कंट्रोल आदितीला. कोहोस्ट प्लीज हेल्प अदर्स टू अनम्यूट. जस्ट अ मिनिट. एनिवेज, ठीक आहे. चतुर्थ आतापर्यंत अनम्यूट होत होते ना सगळं? नाही मगाचपासून नाही होते. हो वही तो ओके. then आंसर कर रहे. Yeah, now we are able to unmute. येस, करेक्ट. अनम्यूट अभी हो रहा है. होत नाही. ठीक आहे, झालंय आता. कंटिन्यू करा. ओके. एनिवे ठीक आहे. सो मुव्हिंग ऑन. म्हणजे हे असं हा जो लॅटरल थिंकिंगचा एक स्किल आहे, हाही डेव्हलप करणं म्हणजे इट इज अन ऍडेड बोनस फॉर समवन ज्याला इधर कार्ड्स रीड करता येतील किंवा ज्योतिष येत असेल. दोन्ही माध्यमातून यू कॅन रीच अ स्पेसिफिक आन्सर. एकदम खूप स्पेसिफिक क्वेश्चन असेल तर पटकन तुम्ही हे. मला इथे एकच बोलायचं आहे तुम्हाला सगळ्यांना की जेव्हा आपण 2 मोडॅलिटीज एकत्र आणतो तेव्हा तुमचं आन्सर अॅक्युरसीकडे आणखीन पुढे जातं. फॉर एक्झाम्पल, फक्त आता आपण स्वभावाचं बघतोय, बाकीचा प्रश्न नाहीच आहे. ओके, सर्जन म्हणून शब्द दिलाय तर लग्नी जेव्हा मंगळ येतो तो किंवा, आणि तो वर्गोत्तम आहे बरं का, तो तुम्हाला कळणार नाही पण तो वर्गोत्तम मंगळ आहे कर्क राशीचा. तो मेडिकल मध्ये आपण शनी बघतो, रवी बघतो, मंगळ लागतो चांगला. सो
ह्या ज्या जातिका आहेत त्या मेडिकल फील्ड मध्ये आहेत का, तर ते बरोबर आहे. ओके, इकडे पण कार्डवरनं ते कन्फर्म होतंय ना, कारण ते वायुतत्व आहे. वायुतत्वात पण बघा किती ग्रह आहेत. पत्रिकेतले 12 ग्रहांपैकी ओके, म्हणजे रवी ते शनी आणि बाकीचे म्हणजे रवी ते राहू केतू आणि पुढचे आउटर प्लॅनेट्स धरून जर बघितलं तर वायुतत्वात ग्रह जास्त आहेत. तुळेत जास्त आहेत, कुंभेत आहे, बरोबर, अष्टमेश अष्टमात आहे. तो वक्री असला तरी सुद्धा आहे ना तो. त्यामुळे वायुतत्वाची पॉवर इथे जास्त वाढलेली आहे आणि त्याच्या खालोखाल मग नेक्स्ट ग्रह कुठले येतात? 2 एल्युमिनरीज आहेत ते पृथ्वी तत्वात जातात. त्यामुळे पृथ्वी तत्व सुद्धा व्यवहारीपणा पण देतं ना या जातकाला. पृथ्वी तत्व काय म्हणतं? तू मला 1 दाणा दे, मी तुला 4 दाणे परत देते. त्यामुळे तो व्यवहार पण हे दाखवतोय. इंटेलिजन्स कुठून येतो? तो व्यवहार दाखवतो ना तो. असं येतंय, राइट? आणि टू मच ऑफ एनर्जी का आहे? तर लग्नी मंगळ आहे. सो आपल्याला एवढ्या जर बेसिक कोरिलेट करता आले, राइट? तर तुम्हाला हे आणखीन हेल्पिंग टूल होऊ शकतं. ओके. एनिवे, सो मूव्हिंग ऑन. आपण आता पुढे जातो. तर हा इथे बिफोर यू लिव्ह इथे एक कोट आहे असं की द फॉर्च्यून टेलर रिमाइंड यू दॅट द फ्युचर इज नेव्हर सेट इन स्टोन. मिनिंग आता हे काय म्हणतात इवन ज्योतिषी लाईक ऍटलीस्ट आता तुम्ही माया मॅडमचे लेक्चर ऐकलेच असेल की यू आर गिव्हन व्हॉट एव्हर 20% 10% फ्री विल. तर ही एक मुलगी आहे अशी विक्षिप्त, तर हिचं नाव सीमा आहे. तर ती कोणाला तरी रिडिंगसाठी कोणाकडे गेली होती आणि लाईक अरे मेरे पैसे चले गए, लुट गई मैं. डज फॉर्च्यून टेलिंग इवन वर्क? आय मीन हा प्रश्न विचारणं इटसेल्फ इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही कुठलाही डिव्हिनेशन लर्न करताना ऍटलीस्ट आय फील इट इज इम्पॉर्टंट की म्हणजे हा प्रश्न आणि टू अनदर क्वेश्चन की तुम्ही ह्या कार्ड्सवर पूर्णपणे ट्रस्ट केलं पाहिजे की नाही. व्हॉट डू यू थिंक? म्हणजे चला फॉर्च्यून टेलिंग म्हणजे अर्थात सगळं हे कुठलंही डिव्हिनेशन असू दे, ज्योतिषशास्त्र असू दे, पामिस्ट्री असू दे, काय ते क्रिस्टल बॉल गेझिंग असू दे. 2 प्रश्न आहेत. एक ते सीमाचा प्रश्न की डज दिस थिंग इवन वर्क आणि ह्याच्यावर कितपत आपण हे ठेवलं पाहिजे, हाऊ मच, किती विश्वास ठेवला पाहिजे आपण. आय मीन ऑब्व्हियसली इथे सगळ्यांना सगळं पटलं नसेल मी आतापर्यंत जे काय बडबड केली आहे. काही लोकांना अगदी इलॉजिकल किंवा नॉनसेन्स पण वाटलं असेल. बट वाय नॉट? म्हणजे हा विचार करणं पण काय चुकीचं नाहीये. दॅट इज व्हॉट आय एम ट्राइंग टू से. निखिल, go on, go on. Nikhil, you have to unmute yourself. I'm not able to do that from here. Nikhil, hello. Can the co-host unmute him? Okay. I'm not able to. Go on, Hello. go on. Nikhil, I can hear you. आवाज येतोय माझा? हो, येतोय. Okay. Nidhi, actually, I want to compliment you. This is a really good session. I am really intrigued to know more about tarot cards. But a small question from my side Go on. is it's not really about only tarot, it's total overall prediction theory. How much of it is dependent upon a participant? Let's say a participant believes like a 80% or a 90%. There is another participant who is in a dilemma, only believes it in 40%, 30%. How much does that affect the result? You mean ते त्याच्यावरच आलं ना की त्याच्यावर कार्ड्सवर फेथ ठेवायचं की नाही? And one more, त्या डिव्हिनेशनवर. how much is it actual divination and how much is it placebo effect? Placebo effect तो, well, I mean, इसमें चलो, that's a good thing. I actually did not think of it, and thank you so much for the question. तुला आणखीन काय विचारायचं आहे का? I mean, anything else to add to it? That's it. So I'll just take up that question कि याच्यावर कितपत विश्वास ठेवला पाहिजे. Like you said कि किसी को 40% faith है, हाँ कार्ड काम करेगा, 60% है, कोई तो मतलब ज्योतिष के पास जाते ही रहता है, उठते बैठते, दिन की शुरुआत उससे होती है, right? I hope I've gotten that question correct. Okay, Nikhil, okay. So first question, ही जी विक्षिप्त मुलगी आहे, सीमा is asking, does fortune telling even work?
मी पैसे उधळून आले आता माझे प्रश्न विचारून. सो माय आन्सर टू दिस इज फ्रॉम माय एक्सपिरियन्स, येस इट वर्क्स 100%. At least as far as card reading goes. बाकी जे सगळे लोक आहेत पामिस्ट्री करणारे, क्रिस्टल बॉल गेस करणारे, ज्योतिष करणारे, तुम्ही तुमचं केस डिफेंड करा. आय विल स्पीक फॉर कार्ड्स. ओके, सो नेक्स्ट स्लाइड इज नाउ कमिंग टू दॅट क्वेश्चन की वुड यू प्लेस योर फेथ एंटायरली इन द कार्ड्स. विथ दिस क्वेश्चन वी कम टू द फायनल भाग ऑफ दिस लेक्चर. तो दिस इज ऍक्च्युअली माय हायपोथेसिस. आता प्रत्येक डिव्हिनेटरचे एक वेगवेगळे हायपोथेसिस असतील. ओके, अँड दिस इज व्हॉट आय कॅन आन्सर फॉर दिस. अँड इवन ॲज अ कार्ड रीडर, इवन ॲज समवन हू हॅज so much faith in Jyotish and in card reading and all of this divination, would you place your faith entirely in the cards? My answer is no. ह्याचा उत्तर नाही आहे माझा. And I'll tell you why. तर हे जरा असं इट्स अ बिट म्हणजे डोकं खाजवण्यासारखं आहे. बट नॉट फॉर दोज ज्यांनी कदाचित स्टॅटिस्टिक्स आणि आय डोंट नो प्युअर सायन्स कधी केलं असेल. बट हे जे आहे ज्याला मी एपिडेमिओलॉजी मॅट्रिक्स म्हणतो, तर हे आय हॅड लर्न दिस इन माय कोर्स. आणि बेसिकली कुठलाही आपल्याला एक टेस्ट दिसते, एक काय म्हणतात आपण आता वी चेक ना ब्लड शुगर आणि नॉट ब्लड शुगर, पण आता कोविड आला होता नुकताच अँड वी वर डुईंग आरटीपीसीआर. तर त्या आरटीपीसीआरची किती अॅक्युरसी असेल ते बघायला असं आपण एक टेबल मांडतो. तो सिमिलरली इन द सेम फॅशन आय हॅव जस्ट एक्स्ट्रॅपोलेटेड दिस टेबल अँड आय हॅव डन इट फॉर माय पर्टिक्युलर डिव्हिनेशन. अँड हे प्युअरली माझा हायपोथेसिस आहे. सो बेअर विथ मी. दिस कॅन बी कम्प्लिटली काय म्हणतात, इट कॅन बी कम्प्लीट क्रॅप ऑल्सो. You can disagree with it, but at your own will. And I will still say that no, you should not place your entire faith in the cards entirely. And this includes, so this is my matrix, comedy of errors ka matrix. So what Nikhil said, now there are people ज्यांचा 40% belief असतो, ज्यांचा 30%, 20%, 90% belief असतो. तो मी त्याला ह्या बाजूला मांडते in this particular ह्या वाईट मध्ये जे लिहिलंय, जिथे डिझायर, मोटिव्ह, इच्छाशक्ती, इच्छा इन जनरल, ओके, ते प्रेझेंट आहे. प्लस पॉझिटिव्ह म्हणजे आहे लाईक प्रेझेंट, आणि ती इच्छा नाही आहे किंवा डिझायर किंवा मोटिव्ह नाही आहे. अँड इन दिस कॉलम आय हॅव टेकन 2 पॅरामीटर्स, ॲबिलिटी किंवा मेरिट. ॲबिलिटी अर्थात क्षमता, त्या माणसामध्ये क्षमता आहे का, त्याच्या सिच्युएशनची मेरिट काय आहे, अर्थात बल किती आहे त्याला, लेट्स से सपोर्ट फ्रॉम लक और एनीथिंग एल्स. नाउ फॉर 2 minutes लेट्स जस्ट कीप एव्हरीथिंग असाइड अँड इफ आय कॅन हॅव युअर फुल अटेन्शन दॅट वुड बी ग्रेट. की लेट्स से आता आपण राज आला सिमरनला भेटून आणि त्या डेटवरनं, ओके, त्या बंबल डेटवरनं. अँड राज इज सो, आता सिमरनला बघून ही गॉट सो इम्प्रेस्ड की अरे वा, मतलब ये बंदी तो बहुत सही है. म्हणजे आता माझी इच्छा होती की हे प्रेमावेमाचा विषय सोडून, बाजूला सोडून, आय वॉन्ट टू गो, मला IAS ऑफिसर व्हायचं. आणि ही कम्स टू मी. अँड आता राजचं मी थोडा बॅकग्राऊंड सांगते. ऑब्व्हियसली व्हेरी रोमॅन्टिक हँडसम बॉय, आणि तो जेव्हापासून जन्माला आला तेव्हापासून टॉपच मारत चाललाय. तो स्कूलमध्ये टॉप मारला, ते झालं. फर्ग्युसन कॉलेजला होतं, टॉप मारलं, ओके, ते पण झालं. टॉप करून मग ही वेंट टू IIT खरगपूर, ओके, तिथे पण ही वॉज गोल्ड मेडलिस्ट, तिथे पण टॉप मारलं. आणि नाव आफ्टर मीटिंग सिमरन, जी क्वीन ऑफ स्पेड्स होती, तो म्हणतो मला आणखीन आयुष्यात अजून काय काय करायचं आहे, आणि प्यार व्यार में नहीं पडना मुझे. तो प्लीज अंडरस्टँड की such a person has come to you and not that चला हे तुम्हाला त्याच्याबद्दल माहीतही नसेल. आणि ही सेइंग लाईक ही हॅज अ स्ट्रॉंग डिझायर, अँड लेट्स से डिझायर, फेथ, मोटिव्ह जे काय असेल ह्या बाजूला मांडलं तर आय एम नॉट इन्क्लूडेड दॅट, कि ही हॅज अ स्ट्रॉंग डिझायर की भाई अब तो IAS बनना है, मतलब इससे आगे कुछ और करना है. Now let me tell you one thing, even as far as especially speaking from experience, and that is where this comedy of errors matrix comes from, की ह्या माणसाने जरी सांगितलं नसेल तरी whenever you see एक तुम्ही कार्ड मांडता, एक स्प्रेड तुम्ही मांडत असाल ह्याच्यासाठी, फ्रॉम देअर यू विल गेट अगेन दिस इज अबाउट 1 पर्सन. राजचं म्हटलं जो तुमचा क्लायंट आहे,
आणि हे तुमच्या ॲबिलिटीवर पण डिपेंड करतं की हाऊ वेल यू आर एबल टू जज, हाऊ वेल यू आर एबल टू इंटरप्रिट what the cards are actually saying. Now, let's assume the cards are actually showing की ह्या मुलाकडे ती ability आहे, मेरिट ऑफ सिच्युएशन आहे, समजा लक पण आहे, चांगले क्लासेस लावले, दिसतात चांगले क्लासेस लावले, अँड ही हॅज दॅट फायर टू क्रॅक दॅट IAS एक्झाम. ऑब्व्हियसली समवन फ्रॉम IIT खरगपूर तो कोणी डम माणूस नसणार आहे, दॅट्स अ गिवन. ओके, सो वेअर डज दॅट पॉसिबिलिटी, त्या आउटकमची पॉझिटिव्ह, ते आउटकम पॉझिटिव्ह निघणार आहे, त्याची पॉसिबिलिटी कुठे फॉल होते? इन दिस पार्ट ऑफ द मेट्रिक्स हिअर. ॲबिलिटी पण आहे, मेरिट पण आहे, क्षमता पण आहे, बल पण आहे. सो ऑन दिस कॉलम इच्छा पण आहे, मोटिव्ह पण आहे, फेथ पण आहे. सो बोथ ऑफ देम कॉमनली इंटरसेक्ट ओव्हर हिअर. अ कॉलम ऑफ ट्रू पॉझिटिव्ह जे आपण म्हणतो, वेअर द आउटकम, वेअर the outcome can be positive if you predict it. Positive predictive value जर काढलं त्या रीडिंगचं, bear in mind, listen to my words carefully, रीडिंगचं. So I will say yes, it's above 60%. I can say yes, this is going to happen for him, which means what? That my prediction about Raj जो तो IAS clear करणार आहे, तो 60, 70, 80%, whichever, how much ever parameter I set, again, ते सफल होणार आहे. He's going to be successful. Okay. नाव हे खालचे 2 बॉक्सेस नाही बघूयात, बिकॉज दॅट विल बी टेकन अप पुढच्या भागमध्ये. इट इज अ लिटल बिट ऍडव्हान्स्ड. फॉल्स नेगेटिव्ह अँड ट्रू नेगेटिव्ह. ऑब्व्हियसली ट्रू नेगेटिव्ह तर इट इज अगेन कॉमन सेन्स की राजच्या ऐवजी कोणतरी आपला गोट्या असला, बॉय कॉल्ड गोट्या, तो, आणि तो नुसतं असं आहे, काही त्यांनी नुसतं ते काय स्वतःला त्याला काय म्हणतात त्या IPS च्या वर्दीवर मध्ये बघायची इच्छा आहे, किंवा वॉन्ट्स टू सी हिमसेल्फ एट एन IAS डेस्क. तर गोट्या इज टू व्हेरी नॉट ॲज इंटेलिजंट ॲज राज इफ वी सी हिज कार्ड्स. आणि इच्छा पण काय, इच्छा स्वतःला त्या वर्दीमध्ये बघायची आहे, नॉट टू डू समथिंग अबाउट आफ्टर बिकमिंग एन IAS, IFS. ही डझंट हॅव द मोटिवेशन टू ऍक्च्युअली गो टू द टॉप. तो ऑब्व्हियसली हे असफल होणारच आहे. लाईक assuming that the cards are showing there is no ability, there is no merit, क्षमता नाही आहे त्यात, इच्छा पण एकदम डगमग होतीये. ओके, सो अगेन इट ऑल्सो कम्स डाऊन, इथे मी काय दाखवतीये इज हाऊ यू आर सपोज टू पिक इट अप फ्रॉम द रीडिंग. तुम्हाला काय दिसून येतं ना, इट कॅन बी व्हॉट एव्हर डिव्हिनेशन तुमचं रिस्पेक्टिव्ह डिव्हिनेशन असेल. नाव आता नेक्स्ट कम्स दिस व्हेरी इम्पॉर्टंट कॅटेगरी ऑफ 1 minute. Okay, this is very important category of false positives. As it is, like if we see, like I mean, जे maximum errors as a reader जो कोणी करेल, you will be ending up doing mistakes over here with these type of clients. जे जे नुसतं असं they will be like, अरे क्या बोलते ना, those type ची लोक असतात की एखाद्या they will be like, जस्ट आम्हाला काहीतरी सांगा, आम्हाला काहीतरी सांगा. 108 वेळा कशाचा जप करायचं रोज करेन, 10 वेळा करायचं 10 वेळा करेन, into 108 टाइम्स. कुठल्या मंदिराला जाऊन नारळ फोडायचं मी ते पण करेन. दॅट काइंड ऑफ इच्छा इज देअर. पण मला ते IAS एक्झाम क्लिअरच झालं पाहिजे. बट इन द कार्ड यू आर ऑल्सो सीइंग दॅट ठीक आहे, डिझायर अँड मोटिव्ह इज विजिबल, बट हिअर तुम्हाला काय इतकी खास क्षमता नाही दिसते. मॉडरेट, मॉडरेट कॅटेगरी. बल एवढं त्याच्या लकमध्ये दिसत नाही. मे बी काहीतरी he's not gone to the right classes, mediocre classes लावले आहेत. Where to misjudgment एका रीडरची, I'm saying एका रीडरची, I'm not, please take the responsibility on the reader himself. कुठे होती ह्या फॉल्स पॉझिटिव्ह केसेस मध्ये होती, जिथे वेअर यू आर नॉट एबल टू आयडेंटिफाय की व्हॉट द कार्ड इज सेइंग, की हो ॲबिलिटी आहे की नाही, मेरिट आहे की नाही. लाईक दिस इज जस्ट वन एक्झाम्पल, जिथून फ्रॉम दॅट पॉइंट देन दिस पर्सन गोट्या तो जाऊन एक्झाम देतो आणि तो येऊन परत शिव्या द्यायला येतो की एवढे पैसे खर्च केले, एवढं सगळं पूजा पाठ केलं, पण काहीच झालेलं नाही. व्हॉट इज दिस, मला काही विश्वासच नाही की बिकॉज ऑफ दिस वन, काय म्हणतात, एक मिसजजमेंट जी होऊ शकते. वेअर आय बिलीव्ह की जिथे एखाद्याचा क्रेडिबिलिटीचा लॉस होतो किंवा माणसाचा विश्वास उठतो ह्या डिव्हिनेशन वरनं. इट इज इन दिस एरिया. It is in this kind of a gray area of false positives. I hope हे थोडाफार कळालं असेल, but this is why, because of this human error, आणि at the end of the day, we are not God.
की डिव्हिनेशन करणारा माणूस तुम्ही त्याला कितीही हार चढवा किंवा त्यांनी कितीही कन्सल्टेशनला पैसे घेऊ दे, लेट हिम टेक thousands of rupees or lakhs of rupees, he is not God. He cannot replace God. He cannot replace God's timing. The human error ची scope जी असते, that also comes over here. So that is why my answer to this question is no. You do not place faith completely 100% into the cards. No. But does it work? Yes, very much. So with that, I end my lecture. आणि these are my contacts. If you have any queries किंवा तुम्हाला काय पटलं नसेल, you can reach out to me. आणि yes, so we're done with it. Thank you so much for being a wonderful audience. होता निधी. Yeah, go on. Actually, मला एक क्वेश्चन होता. आता आपण हे सगळं डिस्कस केलं की आपलं फेथ, आपल्या ॲबिलिटीज किंवा त्या टायमाला आपली असणारी नीड. पण एक असं पण पर्स्पेक्टिव्ह असतो ना की जेव्हा आपल्याकडे कुठला क्वेश्चन असतो किंवा एक सिच्युएशन असते, तेव्हा एक कुठे ना कुठे एक अशी पॉसिबिलिटी असते की मला माझ्या ऍस्ट्रॉलॉजर कडनं किंवा टॅरो कार्ड रीडर कडनं हे ऐकायचंय. सो त्याचा इन्फ्लुएन्स कसा रीडिंगवर? सो ऍक्च्युली हे कसं असतं विथ टाइम अँड बट आयडियली म्हणजे नाव बिकॉज आय एम मी, म्हणजे मी आय ऑलवेज रेकमेंड, आय ऑलवेज प्रेफर दॅट इट्स बेटर टू टेल द ट्रूथ. ऑफकोर्स ॲज इट इज नाही तरी, बट इट इज बेटर टू say things as it is. Karan, again, if you're seeing like this person wants it so badly, मतलब चाहिए ही चाहिए, कितने भी नारियल फोड़ दे हम भगवान के सामने, कितने भी प्रदक्षिणा घालू दे, आम्हाला हवंच आहे, that is मतलब only going to do so much. Okay, it's a good, what do you call that, as a reader also भी कभी कभी थोड़ा ego inflation होता है. अरे ह्याला एवढा विश्वास आहे माझ्या solution वर, किंवा he has so much faith in my capability, so I should give him this answer. नहीं तुम तो ये करो ही, मिल ही जाएगा. But is it ethically correct? Does it even like ethically भी जाना तो common sense से आपको देख रहा है गोटिया से नहीं होने वाला IAS, तो उसको instead don't make him do pradakshina for IAS, just ask him to do something else. That is personally, that is my opinion. Otherwise, I mean, we all know ki what is the state of affairs aajkal in our community, divination community, even how people, where it's trolls and memes काढतात आणि Netflix वर series काढतात की ज्योतिषी तो ऐसे ही होते हैं, this divination is like that. I mean, that's what I personally feel. I hope I answered your question. I would rather tell me that I cannot have that bias in my, while giving my judgment, while giving my interpretation. But that is from your side, Nidhi. So suppose I have come to you and I have one question that I want to buy a car. So I'm thinking of buying a luxury car and I want to hear it from you. So whenever I'm picking up the card, so I have that thought in my mind. But whatever your interpretation is I buy a nano. So is that my thinking how it is going to, because basically whenever I'm picking up a card, माझ्या डोक्यात हे चाललंय ना की आम्हाला लक्झरी कारच पाहिजे. तर त्याचा इम्पॅक्ट कार्ड पिकिंग वर आणि ओव्हरऑल इंटरप्रिटेशन वर कसं येईल असं माझा प्रश्न. See, on the cards, so what I have observed in my experience, desperation दिसून येतो. But whether you will be able to be the owner of that car or not, of a luxury car or not, again we are going to decide as a spread. म्हणजे आपल्याला काय दिसून येतं की what that desperation is going to culminate into. That is one. At the most wahi, like again, if you're asking me what do I do with that, does it influence my reading, म्हणजे coming back to that, ideally it should not influence any card reader's reading. Instead, मतलब what I generally also do is that okay, I'm not the right person for you, और अगर आपको मुझसे ये सुनना है तो यही सुनने मिलेगा कि right now is not the right time or the moment to get your luxury car. Or obviously म्हणजे now if you say, I mean, if आता समजा that basically कार तुम्ही त्या कार्ड्स आणखीन कार्ड्स काढले, नॉट लाईक एक कार्डनीच मी सांगणार की यू गोन बी द ओनर ऑफ लक्झरी कार्ड ऑर नॉट. त्याच्यात बरेच आपले वायुतत्वाचे कार्ड असले, स्पेड्सचे कार्ड असले, किंवा लेट्स से
जलतत्वाचे कार्ड असले, I might as well see a different vehicle altogether. It is not necessary की त्यात कारच दिसेल. Are you getting my point? The desperation will come through. That does not change the eventual outcome. Understood. So आणखीन कोणाला काय सो आणखीन कोणाला काय विचारायचं असेल तर and also if you want a part 2 to this, please let us know. Okay, कोणाचा तरी hand raise आहे. निखिल, okay निखिल, back to you. Sorry, निखिल, निखिल, where are you? निखिल, can you unmute yourself? ज्यांना बोलायचं प्लीज आता अनम्यूट करा. आता काहीच it's over. So because आता परत go on. बोल राव. जर ज्योतिष आणि टॅरो कार्ड रीडर दोघांकडे आम्ही गेलो आणि दोघांचे पण ओपिनियन मॅच नाही झाले तर कन्फ्युजन होईल ना. आम्ही टॅरो कार्ड रीडरचं ऐकू की ज्योतिषाचं ऐकू? Let me answer. This I'll let my mom take over. Okay, Nikhil. First of all, it is not a placebo effect. Any modality, okay, any divination. When you are coming to any counselor, astro counselor, or a tarot card reader, or anybody for that matter, okay, numerologist. Basically, तुम्ही करताय काय? These are certain energies, okay, which you are trying to understand. Okay, you as a commoner, तुम्हाला कधी कळणार नाही, but as a person who has studied Jyotish, okay, I don't call myself as a Jyotish. I am a counselor or I am a translator. कारण ते ग्रह, तारे, नक्षत्र हे जे काही आहेत ते काहीतरी एक भाषा बोलत असतात. त्याचा आम्ही अभ्यास केलाय म्हणून आम्हाला ती भाषा कळत असते, राईट? आणि ती भाषा आम्ही तुमच्यापर्यंत आणत असतो. सो वी आर जस्ट अ मीडियम. लाईकवाईज तुम्ही जे प्रश्न विचारतात ते कार्ड रिडिंग मध्ये, तिथे पण तुमची एक एनर्जी असते, ती एनर्जी कुठेतरी अटॅच असते. इथे पण जसं आपण बघितलं तत्व काम करतायत. आपण सगळे पंचतत्वाचे बनलेले आहोत. आपल्या आजूबाजूला जे काही एक्झिस्ट करतात ते सुद्धा पंचतत्वाचं आहे. सो डेफिनेटली तुम्हाला जर एनर्जीची लँग्वेज येत असेल तो लाईक तुम्ही जे एनर्जीने व्हायब्रेट करत असतात तीच व्हायब्रेशन तिकडे कॅच होऊन ते कार्ड्स येतात असं मला वाटतं. माझा ह्याचा अभ्यास नाहीये, पण मला जेवढं कार्ड रिडिंग कळतं ते तुम्ही काय एनर्जी घेऊन आलाय ते इथे रिफ्लेक्ट होतं. फॉर एक्झाम्पल, प्रश्न कुंडली ज्यांना येत असेल तर त्या चंद्रावरनं ठरतं की समोरच्या माणसाने बरोबर प्रश्न विचारला आहे का नाही, जर चंद्र त्या पर्टिक्युलर स्थानात गेला. सो डेफिनेटली इट इज नॉट अ प्लसिबो इफेक्ट, राईट? दॅट इज वन थिंग. उत्तर का बदलतात? कारण ट्रान्सलेटरचा अभ्यास बरोबर नसतो आणि ऍट द सेम टाइम समोरचा माणूस पण काहीतरी कन्फ्युज माइंडने आलेला असतो. त्याला क्लॅरिटी नसते की मला हेच विचारायचंय, मला हे पण हवंय, मला ते पण हवंय. सो इट इज, हा सगळा एनर्जीचा खेळ आहे. आय होप आय आन्सर्ड युअर क्वेश्चन. येस. पण जेव्हा तुमचं रीडिंग बरोबर असतं, जेव्हा तुम्हाला भाषा बरोबर कळत असते, तेव्हा 2 लोक, 3 लोक, 4 लोक किती बोला, एक बेस लाईन बरोबर असतो. कदाचित माझं उत्तर मांडायची पद्धत वेगळी असेल, तिची उत्तर मांडायची पद्धत वेगळी असेल. सो इट्स लाईक हाऊ यू पुट अक्रॉस युअर थॉट्स. अल्टिमेट रिझल्ट एकच येतो, मोठी. आणि अजून एक नियम इथे मी सांगते की आपल्याला एक फ्री विल असते आणि ऍट द सेम टाइम हे थोडंसं ज्योतिषशी निगडीत आहे. ऍट द सेम टाइम तुमचा जेव्हा जन्म झालेला असतो तिची वेळ अॅक्युरेट असते का? माझ्याकडे असे बरेचसे लोक येतात, 9:45 ते 10 मधला जन्म आहे. नो, दॅट इज नॉट गोइंग टू वर्क. तुमचं हँड रेज आहे कोणासाठी, इट इज नॉट गोइंग टू वर्क लाईक दॅट. कारण 30-30 सेकंदांनी वर्गकुंडल्या बदलत असतात. ओके, म्हणजे एकाच हॉस्पिटलमध्ये एकाच वेळी 2, 3, 4, 10 बाळं जन्माला येतात. सगळ्यांचं भविष्य एकच येत नाही, सगळ्यांचं भाग्य एकच नसतं. कारण तुम्ही एक तर कुठल्या पायरीवर उभे आहात तो प्रश्न वेगळा पडतो, राईट? म्हणजे यू आर अ सन ऑफ अंबानी अँड समबडी इज अ सन ऑफ लाईक लेबर क्लासचा माणूस असेल, त्याच दिवशी जन्माला आला ना. दोघांची पत्रिका एकच असणार आहे, पण मग दोघं एकाच दिशेने जाणार आहेत का? नाही. मग ते काय आहे? कर्माच्या सिद्धांतावर ही सगळी शास्त्र अनुभव म्हणजे आधारलेली आहेत. तुम्ही जे काही आधी कर्म केलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही आत्ता त्याचे भोग किंवा उपभोग मीन्स प्लेजर ऑर लाईक डिस्कम्फर्ट एक्सपिरियन्स करणार आहात आयुष्यात.
ओके, सो दॅट इज वन थिंग. सेकंड, सायंटिफिकली ज्योतिष फार सायंटिफिक आहे. कारण तुम्ही वेळ बरोबर मोजायला लागते, की कसं मोजतात, की बाळाची नाळ कट केली आणि त्या बाळाने पहिला श्वास घेतलाय. आपण हे सगळं श्वासांचं गणित आहे आपलं आयुष्य. म्हणजे आपले काही श्वास लिहून आलेले असतात, राईट. सो जो पहिला श्वास असतो तेव्हाची जर वेळ तुम्ही मोजली तर ती वेळ अॅक्युरेट येते. पण तुम्ही एक साधं प्रॅक्टिकली घरात करून बघा. ओके, आता किती वाजले, मला समोर 10:06 दिसतंय. ओके, पण त्या पुढे काहीतरी सेकंद गेलेले असतात. मी जोपर्यंत ती नर्स, तो डॉक्टर ते घड्याळ बघून नोट डाऊन करत असतो तोपर्यंत ती पृथ्वी एका मिनिटाने कदाचित पुढे जात असेल, किंवा इव्हन अर्ध्या मिनिटांनी. मी जसं बोललो 30 सेकंदांनी D60 डिव्हिजनल चार्ट 60 षष्ठी अंश ती बदलते. मग तुमचं नशीब बदलणार आहे. म्हणून गणित चुकतं. ओके, आणि एका मिनिटाला जर तुम्हाला माहित असेल तर पृथ्वी अराउंड 18 मैल पुढे गेलेली असते एका त्या मिनिटात. तिचा स्पीड वेगळा आहे. मग तुमचे लॅटिट्यूड अक्षांश रेखांश बदलणार आहेत. मग तुमची पत्रिका अॅक्युरेट येणार नाही. म्हणून कुठलाही ज्योतिषी अदर दॅन सद्गुरू, अदर दॅन साईबाबा, अदर दॅन श्रीपाद श्रीवल्लभ, ह्यांचं ज्योतिष जसं अॅक्युरेट येणार आहे तसं माझं नाही येणार आहे. कारण मी फक्त हे ज्योतिषी नाहीच आहे, मी ट्रान्सलेटर आहे. आणि मला जी पत्रिका मांडलेली तिची सुद्धा मला अॅक्युरेसीची हे माहित नाहीये. तर माझं ज्योतिष किती खरं येणार आहे? 70 to 80%. आणि दुसरी गोष्ट, फ्री विल दिली तुम्हाला. ओके, समोर गाडी उभी आहे, तुम्हाला जायचंय दिल्लीला, गाडी उभी आणि तुम्ही विचार करत बसलाय आता सिमरन येईल म्हणून राज थांबलाय, गाडी निघून जाणार आहे. सिमरन आलीच नाही तर, करेक्ट. इथे फ्री विल होती, गाडी घेणं आणि पुढे जाणं. सिमरन फ्लाईट घेऊन आली असती ना, आली असती की नाही? चुकवली ना गाडी त्यांनी. मग पाठीमागून आले सिमरनचे आई वडील आणि ह्याचे पण आई वडील आणि घेऊन गेले त्यांना. झालं, तिथेच थांबलं सगळे स्टोरी. I hope I am clear with my answer. Yeah. Yes, somewhat I am convinced, but still there is few questions. There are few questions. Yes, please. Maybe we don't have that much time here. I can personally contact and ask. Yeah. No worries. No worries. I'll contact I you. would like to tell you, like आपण जे म्हणतो ना कळकळीने, की आपल्याला जे आपल्या संस्कृतीने दिलंय ज्योतिष शास्त्र म्हणा, हे सुद्धा आता तुम्ही बघितला हा प्रवास या कार्डचा कुठून कुठून आलेला. आधी ईस्ट मधून जगभर फिरून आपल्यापर्यंत आलेले हे कार्ड्स. कुठेतरी त्याचा खूप अभ्यास झालेला आहे आणि उगाचच त्यांनी सांगितलं नाहीये. कारण तुम्ही, माझी एक सगळ्यांना रिक्वेस्ट असेल इथे आता ह्या टॉपिकशी काही कनेक्टेड नाहीये, पण थोडंसं पंचांग वाचायला शिका. मग देन यू विल स्टॉप युझिंग दोज वेस्टर्न कॅलेंडर्स, ग्रेगोरियन कॅलेंडर्स. ते फक्त तारखा आहेत, बाकी त्याला काही अर्थ नाहीये. म्हणजे आता कोणीतरी विचारलं की मला जर माझा दिवस प्लॅन करायचा असेल तर तुम्ही पंचांगामध्ये बघा ना, आज कुठली तिथी, आज कुठलं नक्षत्र आहे, ते मला सपोर्टिव्ह आहे का मी उगाचच उठून काहीतरी काम करायचंय. आणि ज्याला मला माहिती आज मला सपोर्टिव्ह नक्षत्र आजचा दिवस नाहीये, तर तिथे मी माझी विल पॉवर वापरेन, तिथे मी माझी फ्री विल वापरेन अँड आय विल गो अहेड विथ दॅट पर्टिक्युलर सिच्युएशन. किंवा मी माझं एक्सपेक्टेशन मॅनेजमेंट करेन. अरे हा नाही बाबा, आज आपल्याला, म्हणजे आपण जीपीएस मध्ये बघतो ना, दिसतंय समोर रस्ता क्राऊडेड आहे, मग ठीक आहे, मला उशीर होणार आहे, राईट. ज्योतिष अँड हे सगळे डिव्हिनेशन जे आहेत ना, ते बेसिकली ट्रान्सलेशनचं काम आहे, एक्सपेक्टेशन मॅनेजमेंटचं काम आहे. आणि ऍट द सेम टाइम तो ईश्वर आहे ना, त्यांनी हे सगळं काळ्या दगडावरची रेग नाहीये असं कोणी म्हणत असेल तर इट्स नॉट रिटन हार्ड ऑन द लाईक ब्लॅक अँड व्हाईट वर लिहिलेलं नाहीये, है ना, असं आहे. सो तुम्हाला फ्री विल दिली आहे कारण तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता. कारण तो देव पण आहे ना, मी देव म्हणेन त्याला, निसर्ग म्हणा, युनिव्हर्स म्हणा, काही पण म्हणा, तो खूप हुशार आहे. त्याला तुमच्याकडनं अजून कर्म करून घ्यायचे सो दॅट तुमचा पुढचा जन्म होईल. जर मी असंच होणार आहे की माझ्याकडे फक्त आणि फक्त माझी उंची 5 फूट 1 इंचच होणार आहे, किंवा माझ्याकडे माझं वजन 50 किलोच राहणार आहे, तर मी किती खाऊ शकते, है ना. आपलं बदलतंय आयुष्य, आपल्याला ते दिलेलं आहे. हा, पण त्याला एक लिमिट आहे. तुम्ही स्वप्न असं जर पाहत असाल की तुमच्याकडे एक लिमोझिन असायला पाहिजे, तर ती बेसिक पेक्षा ऍडव्हान्सची असेल, हायर एंडची असेल, हे त्या 20% मध्ये येतं. सो असं ज्योतिषाकडे बघावं एवढीच माझी एक विनंती, किंवा कुठल्याही डिव्हिनेशनकडे, राईट. आणि कुठलंही हे जे आहे मोडॅलिटी, ही तुम्हाला कर्मवादी बनवते, दैववादी नाही बनवत. तुम्ही अवलंबून राहू नका की असेल हरित देईल खाटल्यावरी. नो, नो वेज. कर्म तुम्हालाच करायची आहेत. ओके, या, I'm done with that. Okay. Yeah. एज्युकेशनल इन्फो कोण आहे? ओके.
अनम्यूट करा ना स्वतःला प्लीज. Yeah, hello ma'am. This is Anga here. हाय. सॉरी मी खूप लेट जॉईन केलं. मी It's नाही okay. केला क्वेश्चन. मॅम मला एक जस्ट विचारायचं होतं की तुम्ही फ्री विल वर बोललात आता. सो एक जस्ट विचारायचं की फिक्स सायन्स मध्ये जे काही प्लेसमेंट असतील किंवा फिक्स्ड सायन्स असतील तिथे फ्री विल असतं का फक्त मुव्हेबल किंवा आपण म्हणजे चर आणि ड्युअल सायन्स मध्ये आय अंडरस्टँड ते कुठल्या स्पेस मधनं हा प्रश्न येतो, कारण ह्याच्यावर थोडंसं पंडित संजय रथ यांनी भाष्य केलेलं आहे. ते म्हणतात की आता हे जे आहेत माझे विद्यार्थी त्यांना अजून राशींची तत्व माहित नाही, चरराशी, स्थिर राशी किंवा मुव्हेबल सायन्स. ओके, पण आपलं जे कर्माचा सिद्धांत आहे, जर तुमचे बरेचसे ग्रह फिक्स साईन मध्ये असतील तर ते दृढ कर्म होतं की ते तुम्हाला फेडायचंच आहे, की तिथे बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला भोग किंवा उपभोग ते घेऊनच जायचे. मग आता ती राशी आणि ते ग्रह पत्रिकेत कुठल्या स्थानात बसलेत हे पण तुम्हाला कळायला पाहिजे तिथे, राईट? हा, चरराशींचं कसं आहे की तिथे काहीतरी तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल असतात की हा तुम्ही काहीतरी एक साधना करा, मंत्र साधना करा किंवा एखाद्या गुरूंकडनं काही घ्या तुम्ही. तिथे तुम्हाला ती थोडीशी हे मिळते आणि मग तिथे तुम्ही फ्री विल जास्त चांगली वापरू शकता. फिक्स साईन मध्ये जर तुमचा जर ग्रह जास्त असतील, राईट, तर तिथे फ्री विल तिथेच वापरायला येते की I need to go through this. I need to face it. हा माझा अभ्यास आहे. म्हणजे you can share your experience, Anagha. Are you there, Anagha? I guess. Anagha, are you there? Education. I think she's left. I think she's not. But some issue with unmute. या म्यूट झाले होते मी. हॅलो. हा. या आय अग्री, टोटली अग्री विथ यू. आणि माझ्याकडे एक्सपिरियन्स नाहीये म्हणून मी तुम्हाला विचारलं ऍक्च्युली. नाही, पण तुम्ही असं ऑब्झर्व करा ना, एक 10-15 चार्ट घ्या वेगळे किंवा एक आपल्याकडे असतात कलेक्शन, घरातच एक फॅमिली मधले घ्यायचे, कमीत कमी 20 चार्ट मिळतातच. ओके ओके ओके. त्याच्यात ऑब्झर्व करा की कोणाचं नशीब कसं आणि त्याला असं का आहे, मग त्याचे ग्रह कुठल्या तत्वामध्ये बसले किंवा कुठल्या राशीमध्ये बसले, चर राशीत जास्त आहेत का? मगाशी जी पत्रिका आली होती तिथे वायू तत्वात चर राशीत आहे. मी या आणि अजून एक ऍड करायचं होतं, जस्ट मला ते लक्षात आलं. मी लास्ट फक्त स्लाइड बघितली होती, सॉरी मी खूप मिस केलं. पण जेव्हा क्वीन आली आणि अग्रेसिव्हनेस आला मार्सचा, सो क्वीन म्हणजे हार्ड, म्हणजे ती कॅन्सर आली क्वीन. सो ते किती मॅच होत होतं. आय वॉज सो हॅपी टू सी दॅट. मला खरंच आवडेल, तुम्ही शेअर करा प्लीज जर का असेल तर. या तिकडे पलीकडे. बोल. Sorry, Anagha, you want me to go through it, go over it again? काय करायचं? No. I was so happy that it स्कोर किती दोघांमध्ये कॉमन आहेत. म्हणजे टॅरो कधी नाही युज केला किंवा कार्ड्स पण नाही कधी युज केले. बट जेव्हा तुम्ही लास्ट स्लाइड एक्सप्लेन केली आम्हाला, सो ते कोरिलेट करू शकत होतं की हार्ट म्हणजे क्वीन कॅन्सर मध्ये दिसतीये क्वीन आणि अग्रेसिव्हनेस म्हणजे मार्स हे दिसून येत होतं. सो आय वॉज सो हॅपी टू सी ओके किती कोरिलेशन आहे. Yes. And also म्हणजे इथे अगेन लाईक जस्ट टू गो अ लिटल बिट थोडंसं ह्याच्यात इवन लाईक इफ यू सीइंग की म्हणजे समजा यू युझिंग अ टॅरो डेक ऑल्सो, जास्त लोकांना फॅमिलियारिटी आहे. इथे जर हे क्वीन ऑफ स्पेड्स, क्वीन ऑफ स्वॉर्ड्स आणि हे 9 ऑफ क्लब्स बिकम्स 9 ऑफ वॉन्ड्स, म्हणजे इट रिमेन्स द एलिमेंट रिमेन्स द सेम. पण अगेन लाईक पीपल आर्ग्यू की मतलब स्पेशली हू लाईक टू, जे आय पर्सनली डू नॉट एंडोर्स की हे एक क्वीन ऑफ स्पेडला, क्वीन ऑफ स्वॉर्ड्सला तुम्ही एक राशी आणि एक हे असाइन करा. दॅट इज बिट बोगस, बिकॉज देन हे असं होतं वायू तत्व अँड देन यू सी की वायू तत्व आहे, सो दिस मस्ट बी काय हिला एक वायू तत्वाची राशी असेल, विच इज जस्ट नॉट द केस ओव्हर हिअर. दॅट इज वेअर ब्लेंडिंग द मीनिंग्स हिअर इन दिस केस कम्स इन सो हँडी. जो कन्सेप्च्युअल ब्लेंडिंगचा एक पैलू आहे, when you have to check the interaction of the cards, that comes in very handy. And as you said, like it is actually
hit the bullseye over here in this. Not only that, her moon is also in Taurus. So हे क्वीनच आहे in short. Maya ma'am will agree with that too. बरोबर. Yes, yes. Yes, I do. Okay. Actually, that's a very good observation also from your end. So yes. She is one of my best students in Nakshatra class. Okay. She always tries to correlate certain things. So thanks, Anaga. Very Blessed to have you here. Really blessed. blessed to have you here. Yeah. आणि इथे कसं आहे ना, म्हणजे मगाशी मी बोलता बोलता थांबले. इथे स्पीक लाईक स्पेड इज व्हॉट इट शोज एअर एलिमेंट. आणि ह्या व्यक्तीच्या पत्रिकेत 5 ग्रह आहेत आणि त्याच्यात सुद्धा कुठले ग्रह आहेत? बुद्धी दर्शवणारे ग्रह. बेसिकली धीमान जो दाखवतो तो गुरु, बुध आणि राहू हे वायू तत्वात आहेत. आणि जर ज्योतिषमधला आपण वापरायचं झालं गुणधर्म, तर गुरु, शुक्र आणि बुध एकत्र आले की सरस्वती योग होतो. म्हणजे ती बुद्धिमत्ता पण कुठून व्यक्त होते? तर वायू तत्वात. आणखीन त्याला एक म्हणजे एज आली त्या बुद्धिमत्तेला, राईट. आणि त्याच्या पंचमात म्हणजे त्या सगळ्या ग्रहांच्या पंचमात 5th हाऊस मध्ये शनी आहे, स्वराशीचा स्वतःच्या. आणि नुसता स्वराशीचा नाहीये, तो मूल त्रिकोण राशीचा आणि तो वर्गोत्तमी आहे. ओके. सो ह्या व्यक्तीची जी आहे इंटेलिजन्स ती म्हणजे कटथ्रोट आहे, ते सोडणार नाही कोणाला. पण अग्रेशन आहे तिथे डोक्यात, त्यामुळे थोडं कदाचित त्या ह्याला अफेक्ट होऊ शकतो. एवढंच आपण बोलू शकतो इथे. जर ह्या व्यक्तीने तिचे अग्रेशन मेलोडाऊन केलं, त्याला एक बोथटपणा आणला त्या अग्रेशनला, किंवा अग्रेशनच्या जागी असर्टिव्हनेस जास्त वापरला, तर ही जी बुद्धिमत्ता आहे ती त्या व्यक्तीला कुठे नेऊ शकते, है ना. असं हे आपण कोरिलेट करू शकतो, एवढंच. अजूनही होऊ शकतं त्याच्यात, पण प्रश्न म्हणजे आता सगळ्यांच्या श्रोत्यांच्या ह्याच्या एक अंडरस्टँडिंग साठी हे एवढंच आपण घेतलं. ओके. सो आम्ही बऱ्याच वेळा आम्ही असं करतो की एखादा प्रश्न तिचा असेल तर तो ज्योतिषमध्ये बघतो, किंवा माझा असेल तर तो कार्डमध्ये बघतो आपण की आर वी ऑन द राईट ट्रॅक. ओके. बेसिकली at times when जे लोक चुकीचे डिटेल्स देतात, किंवा when you don't have the time of birth and or place of birth, so obviously this divination comes in more handy, कारण ह्याला जास्त काही लागत नाही. I mean, except for आय गेस थांबूयात आपण, राईट. संवाद झाला. आणखीन कोणाला काही प्रश्न असतील तर प्लीज विचारा. फील फ्री टू आस्क. ओके. सो आय टेक द ऑपॉर्च्युनिटी टू थँक यू ऑल. अगदी मनापासून तुमचे आभार आहेत, तुम्ही आलात, वेळ काढलात. आणि hello ma'am, sorry. या पुष्कर. I have a question here. जे रीडिंग रिलेशनशिप संदर्भामध्ये आपण डिस्कस केलं, कुठलं, मॅरेजचं की डेटिंगचं? हा, बोथ मॅरेज अँड डेटिंग. अच्छा. Can we use yes? Can Share we use that, this? Yes. Can we use this tool very effectively for professional ties, professional relationships, or client-vendor relationships, and all that? Let's do that. Now we can do it with those cards itself. I'll just take that up. Okay. Are there any data points that this tool has been used for professional reasons? For sure. I mean, okay, is there data on that? Well, एक म्हणजे डेटा म्हणण्यापेक्षा ना प्रोफेशनल रिझनला लेट्स सी, पण वी आर टॉकिंग ऑफ अ टाइम इन हिस्ट्री जेव्हा राजा आणि राजा राणी आणि ते सगळे किंगडम्स अँड ऑल वर देअर. सो अ व्हेरी फेमस हे एक्झाम्पल त्याच्यात ह्याचं आहे, नेपोलियनची जी बायको होती. सो शी यूज टू कन्सल्ट दिस मॅडम मॅडम लेनॉर्मो, की तुम्हाला कार्ड्स मध्ये काय दिसतंय. आणि ऍट दॅट टाइम, आता त्याचं प्रोफेशन काय आहे नेपोलियनचं, तो राजा आहे. और ऍट दॅट टाइम ही हॅड टू लीड अन आर्मी और गो अँड टेक केअर ऑफ अ कॉन्क्वेस्ट, किंवा एक किंगडम एक्वायर करणे, युद्ध करणे, हे सगळं. वी आर टॉकिंग ऑफ दॅट टाइम. इफ यू आर आस्किंग मी एव्हिडन्स फ्रॉम दॅट टाइम, apart from my own experience. So at that time, Lenormand madam म्हटली की your husband is going to lose that battle of Waterloo. जिथे ऍक्च्युली नेपोलियन बोनापार्टचं हे एंड होतं, राज संपतं त्या बॅटलमध्ये हरल्यामुळे. अँड सो दॅट प्रेडिक्शन केम टू पास.
ती त्याची बायको तर गेली, शी ट्राइड टू एस्केप. अँड थर्ड इज दॅट त्या काळी हिला गिरफ्तार पण केलं होतं त्या फॉर्च्यून टेलरला. सो इन केस इफ यू आस्किंग इन दॅट सेन्स, येस. आणि इवन हे जे आता आय टुक इट अप फॉर मॅरेज, this same card, same cards, we can take it up in a professional setting also. And very matlab ek just adding one small point ki the two of diamonds जो card है, classically like it's this card of changing occupations or considering a second occupation म्हणजे in classical cartomancy. So again we can तोच एक relationship पण आपल्याला इथे दिसून येते कसली, like king of spades happens to be the boss. किंग आहे, स्पेड्सचं आपल्याला इथे एलिमेंट दिसतोय, सूट दिसतोय. ही इज एक्सपिरियन्स्ड, अगेन इज पॉवरफुल, अथॉरिटेटिव्ह ॲज अ बॉस स्लॅश फाउंडर स्लॅश सीईओ शुड बी. अगेन वी कॅन से एक जॅक ऑफ हार्ट्स येते बिकॉज ही इज अ जॅक अँड फार बिलो द किंग एक्सपिरियन्सच्या टर्म मध्ये. अँड गिव्हन हिज एलिमेंट ऑल्सो प्रॉब्ली इंटर्न असू शकतं, और मे बी ही इज आय डोंट नो कॉर्पोरेटमध्ये काय लेवल्स असतील लाईक एंट्री लेवलच्या वर, बट ही इज a lot more junior to this particular boss. And this is, if I ask how, I mean, suppose in आता just imagine like this is Gotya and he joined a new job. तर त्याचं कसं चालू आहे जॉब, जस्ट वरच्या वर जॉब त्याचं कसं चालू आहे. एक तर दिसतंय आपल्याला माहिती आहे हाऊ स्टुपिड गोट्या आहे, तो तर व्यवस्थित काम पण करत नाही, लाइक इज लुकिंग आउटसाइड, भाड़ में गया जॉब, भले ही मैंने जॉब चेंज कर लिया, नई नौकरी ले ली. एंड द बॉस वी कैन सी ही हैज गिवन अप ऑन हिम इन टर्म्स ऑफ व्हाट, कि भाई ये कुछ काम भी करेगा या नहीं. एंड वर जरा सा आई मीन if that is kind of making some sense to you, Pushkar. Hello? Oh, thank you. Okay. Pushkar कुठे आहे? Pushkar, are you there? Pushkar left. Ah, he's there. Hello? Yeah, hi. Ha. Yeah, I was trying to unmute myself. Ha. So Right. तेच म्हणते, the same cards can speak about n number of things. Depends की तुम्ही काय प्रश्न टाकले इथे. Right. I got it. पण No, आपण I was thinking ज्योतिषमध्ये from the हेच करतो ना perspective. इथे पुष्कर, ज्योतिषमध्ये आपण 7th हाऊस मधनं पार्टनरशिप पण बघतोच ना. Yeah. I was thinking that. from the perspective की प्रोफेशनल लाईफ मध्ये जे काही स्टेजेस असतात, लाईक recruiting a person or you promote someone to some higher position to find out if that person will be suitable for that position or he can add value to it, especially critical senior positions. Absolutely. No, even if you just see it from this spread also. Yeah. If we So can let's say use Gotya this is not tool. an intern or novice anymore, but he's there in this company for 10 years and he's waiting for a promotion. Otherwise, he's considering switching a job. Like he's on his looking here, he's on his way out. And he's not going to give him a job. He knows whatever Gotya does, he just doesn't do the job properly as per his त्याला हवंय तसं. So you know that the boss is not interested in giving Gotya that promotion. And Gotya is not interested in staying there. He's leaving. Yeah. Or in a small organization, just playing this particular thing as a game between the top management and the middle and junior management, just to assess what the employees have in their mind, like who is thinking what, कौन pull on करने वाला है, who is already searching for opportunities elsewhere, who has put up who has already circulated resumes, accepted couple of offers, and then waiting for the appraisal to go through. Some kind of mind reading game from the top management perspective. Correct. So do you feel that we can devise this tool in this particular fashion? Actually, what we can do is in that case, म्हणजे आता now there is a larger picture involved, which means larger picture म्हणजे sorry to cut you. ये top management की side से थोड़ा black magic हो जाएगा, just to find out who is doing what. अब top management के बाजू से वो जरा surveillance वाला चीज हो जाएगा, पर अब just to answer that question, okay, कि जहां आप देख रहे हो कि मतलब आपका your playground is bigger, your playing field is bigger in terms of what, it's a small organization, yes,
but you have to assess more number of people's intentions किंवा actions किंवा activities तिथे. I do not endorse this personally. Like it depends what the cause is. But that's a different this thing altogether. So तुम्ही त्याप्रमाणे you like the पहिला picture मी इथे दाखवला होता. Wait a minute. So we go for a bigger spread where we get to see all the players in it actually. Correct. Because And, in a smaller you don't even have to like there as a are devise some kind of thing. You can give premediated meanings. But what this lady is doing here in this tableau spread, it is a very, very foolproof method. Matlab, from every corner, like this is a square technically. From this corner, from top, bottom, below, aage, piche, in terms of time also, past, present, future. You're going to be able to see everything, come together over here. So actually the purpose tasa cartomancyचा बघितला is pure for this very reason only, like what this lady is doing. Yeah. Right. No, this thing just came across to my mind. If we can have this application other than or other out of the cliche applications like love relationships, marriages and divorces and all. Anything you name under the sun. Yeah. Anything you name under the sun. As long as तुम्ही त्याला व्यवस्थित interpret करू शकता without any especially bias or influence, you're good to go. आप किसी का भी answer ढूंढ लो. That is wonderful. That is wonderful. Nidhi ma'am, I would like to have a couple of trial sessions with you as to this, and even I guess my company or probably me are ready to pay something for this. To have the trial runs to go. But okay. Like how does it pan out or how does it roll out? Because this is something new that we are thinking on. Wow. Thank you. I mean, right. I'm glad to know that म्हणजे मला ती अपेक्षा नव्हतीच. I thought अर्धे सगळे लोक झोपतील क्लासमध्ये. No. This could be like one-to-one session or whatever. But yes, this is one major and critical aspect, especially on the backdrop of the moonlighting issue happening in Infosys and in Wipro, and then Wipro sacked some 400 guys. Correct. Yeah. So for mid to high management, this is a critical thing. For entry-level jobs, that's okay. These companies anyways hire hundreds of people. Half of them stay, half of them leave. So, yeah. For married one, I have one. Right. Thank you so much, Nidhi ma'am, for your inputs, and thank you so much, ma'am, for your inputs. Thank you so much for tuning in. So, should we stop at 10:30 वाजले? So, I guess कोणाला आणखीन काय विचारायचं आहे की काय करायचं? I think आपण थांबूयात. It's almost 2 hours. परत असेल तर आपण part 2 मध्ये बघूयाचे. Maybe after a month or so, or maybe after like 45 days, 1.5 months later. Yeah, let's see. We'll arrange for another session. Or if you want, we can ask Dr. Nidhi to teach us this science, beautiful science. That depends on her. Aditi, unmute कर स्वतः. There she is. बोल ग. Hello. No, she just wanted to give you a thumbs up. Okay, thanks. But okay. Chalo guys, then we'll all call it a day right now. Thank you so much for tuning in. Thank you so much that कोणी झोपलं नाही. आणि I hope you had fun. Because the idea is to have a lot of fun with all of this. म्हणजे ह्याच्यात खरं म्हणजे मज्जा शोधायची आणि आपला आनंद त्यात दडलाय की नाही त्यातूनच कळून येणार आहे. I mean, other things are all secondary. Whether तुम्ही ते प्रोफेशनली परस्यू करणार आहात किंवा कोणाकडे जाणार आहात टू टेक अ प्रोफेशनल कन्सल्टेशन, that is all secondary. The main thing is to really have fun with whatever you're learning. That's it. Okay. Wow. Thank you, Pallavi. Okay, so we are calling it a day. We're calling it a night. Yeah, we are calling it a night. And see you whenever possible. Yeah. Thank you so much for being here. Thanks a lot. Good night. Good night.
Finally, nothing.